भारतासाठी हे वर्ष कसं, कारण आपण इतकी आता आर्थिक प्रगती केलेली आहे. भारतासाठी 2025 हे वर्ष इतकं चांगलं असणार आहे की आपण आर्थिक महासत्ता होण्याकडे आता आपण अग्रेसर होत आहोत, पुढे जाणार आहोत. बरेचसे ज्योतिषकार आपण बघतो की ते घाबरवून टाकतात अगोदर आणि त्यानंतर त्याच्या मागे एक उपाय येऊन जातो. मग करिअर पॉइंट ऑफ व्ह्यूनं लोक ज्योतिषाकडे जेव्हापासून बघायले ना तेव्हापासून ह्या सगळ्यामध्ये हे असे प्रकार आता आपण वाढलेले बघत आहोत. आपण बघतो म्हणजे रामाने सुद्धा वनवास भोगला होता, पण मग आता रामाची कुंडली खराब होती का? कशी होती कुंडली त्याची? रामाची कुंडली, रामाने जो वनवास भोगला त्याच्यानंतरच राम मोठा झाला. लग्नाचे योग प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये कमीत कमी 7 ते 8 वेळा येतात. हो, लोक म्हणतात कुंडलीमध्ये मातृदोष आहे, पितृदोष आहे. मातृदोष तर हा अस्तित्वातच नाहीये. असे आईचे दोष आपल्या बाळांना कधीच लागू नाही शकत. पितृदोषाबद्दल बऱ्याच ठिकाणी वर्णन केलेलं आहे. जर आपलं काही काम होत नसेल तर लोक माझी ना 7.5 चालू आहे, मग त्या 7.5च्या नावावर आपलं आयुष्य थप्प होतं का? 7.5 मी पाहिलंय लोक एवढं ग्रो करतात त्यांच्या करिअर मध्ये असू द्या. अशा कुठली एखादी राशी आहेत का की ज्याच्यामध्ये पटकन लग्न जुळून जाईल? विराट कोहली किती वर्ष अजून क्रिकेट खेळणार? वर्ल्ड वॉर 3 होणार का? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत एक खास पाहुणे, ज्योतिष तज्ज्ञ भूषणजी वैद्य. नवीन वर्ष म्हटलं की आपल्याला वाटतं कसं बरं जाईल हे वर्ष, आर्थिकदृष्ट्या किंवा माझं आरोग्य कसं राहील, माझ्या रिलेशनशिप्स कशा असतील, मला माझ्या करिअरमध्ये नवीन प्रोजेक्ट्स मिळतील का, कुठल्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज मला येतील. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भूषणजींनी इतकी सुंदर दिली. आमच्या दोघांची यावर विस्तृत चर्चा झाली. ज्यांना 2025 साल आपल्यासाठी कसं जाईल याविषयी उत्कंठा आहे त्यांनी हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा. आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर अजून सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला बघूया आज भूषणजी आपल्याला काय सांगतायत. नमस्कार भूषणजी, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद. आता 2024 संपलेलं आहे, संपत आलेलं आहे आणि जेव्हा नवीन वर्ष येतं तेव्हा आपल्याला एकच उत्सुकता लागलेली असते की आपल्याला नवीन वर्ष कसं जाईल. तर आता ज्योतिषशास्त्रज्ञ किंवा ज्योतिषतज्ज्ञ म्हणून जरा तुम्ही आपल्या सर्व काहीच्या प्रेक्षकांना पुढच्या वर्षीचं म्हणजे 2025 सालचं राशी भविष्य जरा उलगडून सांगाल का? म्हणजे कुठल्या राशीनी कुठली काळजी घ्यावी, मग कोणाला आरोग्याचे त्रास असतील म्हणा किंवा कोणाला करिअरमध्ये कसं तुम्ही मार्गदर्शन करू शकाल, तर जरा आपण 2025 सालचं राशी भविष्य जाणून घेऊया का? हो, अर्थातच. माझ्यातर्फे पण सर्व काहीच्या सर्व व्ह्युअर्सला ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सरत्या वर्षानं आपल्याला बऱ्याच जणांना काही सुखद काही दुःखद अनुभव दिले असतील, पण आता आपण 2025च्या उंबरठ्यावर आलेलो आहोत. सर्वांसाठी आल्हाददायक असणारं असं हे वर्ष असणार आहे. सगळ्यात अगोदर मी सांगतो म्हणजे एक आहे की ह्या वर्षावर जो प्रभाव असणार आहे तो ग्रह असणार आहे मंगळ. आणि मंगळ म्हणजे ऊर्जा. मंगळला जर आपण पाहिलं तर ज्योतिषशास्त्रामध्ये सेनापतीचा दर्जा दिलेला आहे. आणि सेनापती म्हणजे लीडरशिप कोण करू शकतं की ज्यांच्या म्हणजे अंगामध्ये एक संचार असतो. मंगळाचं आपल्या जे ब्लड आहे, ब्लडशी त्याचं कनेक्शन आहे. तर जे सळसळतं जे रक्त आपण ज्याला म्हणू तो मंगळ आहे. तर या वर्षामध्ये ओव्हरऑलमध्ये जर बघताल तर सर्वांची एक धावपळ आपल्याला बघायला दिसेल. आपण यासाठी प्रिपेअर व्हायचं आहे. आपण थोडेही थांबलो की मागचा लगेच पुढे गेलेला आपल्याला जाणवेल या वर्षात. तर हे वर्ष काय आहे, तुमच्या ज्या काही आशा अपेक्षा ज्या आकांक्षा तुमच्या पेंडिंग कर्म जेवढे काही आहेत ना ते पूर्णत्व होण्याचं हे वर्ष आहे. आणि त्याच्यासाठी काय आहे की तो मंगळ जे तो तुम्हाला ताकद देणार आहे. मी हे जनरलाइज सांगतो, प्रत्येकासाठी हे होणार आहे कारण वर्षावरच पूर्ण प्रभाव आहे त्या मंगळाचा.
तर हे वर्ष सर्वांसाठी सुखद असणार आहे. मागच्या वर्षात आपण जे काही सेटबॅक ज्यांनाही लागले असतील त्याच्यातून सर्व लोक यावर्षी रिकवर होतील. आणि आता मंगळाचं आपण बोलतोय तर जसं की मेष आणि वृश्चिक या 2 राशींचा मंगळ हा स्वामी आहे, तर त्यांच्यासाठी तर अगदी जबरदस्त वर्ष असणार आहे. त्याच्यानंतर वृषभचं जर आपण बोलू तर त्यांच्यासाठी काय होणार आहे की आतापर्यंत जो शनी होता तो त्यांच्या कर्मस्थानी होता आणि तो शनी आता 30 मार्चला ट्रान्झिट करेल. तर पहिला क्वार्टर जर आपण सोडला किंवा आपण लास्ट फायनान्शियल क्वार्टर जर सोडला, त्यानंतर हे जे वृषभवाले जेवढे पण लोक आहेत यांच्यासाठी मस्त काळ असणार आहे. कारण त्याचं हे आहे की कर्मस्थानी ज्यावेळेला हा शनी बसलेला होता ना, याने काय केलं, त्यांना प्रोजेक्ट्स तर चांगले दिले त्यांना, पण सपोर्टिंग सिस्टम काढून टाकली होती गेल्या वर्षी गेल्या वर्षी. 2024 अजूनही ते चालू आहे. आणखी 3 महिने त्यांना ते आहे. म्हणजे तो त्या शनीने त्यांना शिकवलं आहे की तुम्हाला करायचं आहे, सपोर्टिंग सिस्टम नसणार आहे. आणि तो त्यांना ते रिअलाईज करून दिलं आहे त्याने की तुमची ओरिजिनल कॅपॅसिटी, ज्यावेळेला आपल्याला सपोर्ट सिस्टम नसते ना त्यावेळेला आपल्याला आपली कॅपॅसिटी काय ती कळते. तर ही त्या वृषभवाल्यांसाठी झालेलं आहे. त्यानंतर मिथुन, कन्या यांच्यासाठी सुद्धा एक चांगला काळ असणार आहे. राहू केतू पण ट्रान्झिट करणार आहेत मेमध्ये. ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर 30 मार्च किंवा 1 एप्रिलला आपण बघू शनी ट्रान्झिट करेल. मेमध्ये गुरु पण ट्रान्झिट करणार आहे आणि राहू केतू पण ट्रान्झिट करणार आहे. तर एक ट्रान्झिशन फेज जो आहे ना तो एप्रिल मंथ असणार आहे. थोडंसं एप्रिलमध्ये काळजी घेण्याचं वर्ष असणार आहे. कोणकोणत्या राशींसाठी आपण जर बघितलं तर ओव्हरऑल सर्वांनी काळजी घ्यायची या पिरियडमध्ये. कारण की हे जे राशी परिवर्तन, हे जे 4 जे मेजर प्लॅनेट्स आपण म्हणतो यांचं परिवर्तन, कारण शनी जो आहे तो 2.5 वर्षानंतर ट्रान्झिट करतो आहे आता. गुरु हे 1 वर्षानंतर, राहू केतू 1.5 वर्षानंतर ट्रान्झिट करतायत. तर आपण जिथे पण ज्या पण ठिकाणी बसलेलो होतो त्याचं एक रुटीन बनलेलं होतं आपलं, आता सडन चेंज होणार आहे. म्हणजे आपल्याला आपण कॉमन जर माणसाच्या ह्याच्यात पाहिलं तर पावसाळ्यानंतर जसा हिवाळा जो ट्रान्झिशन फेज असतो, मग ते थ्रोट इन्फेक्शन होतात, हे होतं, तसा तो पिरियड आहे. तर त्या पिरियडमध्ये ज्यांना आपले राशी लग्न जे काय ते माहिती असेल तर त्यांनी ॲस्ट्रॉलॉजीचे सल्ले घ्यावेत, ॲस्ट्रॉलॉजर्सचे सल्ले घ्यावेत, ज्योतिष तज्ज्ञांचे घ्यावेत. पण ज्यांना माहिती नसेल त्यांनी सिम्पल की आपल्यासाठी काय प्रभाव मिळत आहेत ते मेमध्ये त्यांनी जज करावं, सेल्फ जज करावं की काय प्रभाव मिळतात, त्यानुसारही ते पुढे जाऊ शकतात. पण सेल्फ जज म्हणजे काय करायचं त्यांनी फक्त बघायचं की हा बाबा मेमध्ये ट्रान्झिट झाला आहे, माझ्यासाठी गोष्टी पॉझिटिव्ह होत आहेत, निगेटिव्ह होत आहेत, काही मला चॅलेंजेस येत आहेत, मला चांगले प्रोजेक्ट्स मिळत आहेत का, माझ्याकडनं चांगले प्रोजेक्ट्स काढून घेतल्या जात आहेत, मला काही हेल्थ इश्यूज जाणवत आहेत. कारण त्यांना जर आपल्या स्वतःच्या कुंडलीबद्दल काहीच माहिती नाही आहे, हे मी त्या सर्व लोकांसाठी सांगतोय की त्यांनी कसं आपल्या म्हणजे ज्योतिषाचा आपल्यावर कसा त्यांनी बेनिफिट करून घ्यायचा आहे. कारण आजच्या म्हणजे पाहिलं तर काय ना की ज्योतिषशास्त्र ज्या वेळेला लिहिल्या गेलं होतं, बनवलं गेलं होतं, तर त्याचा उद्देश हा होता की लोकांना त्याचा लाभ घेता यावा. पण आज आपण जे बघतोय ते लोक त्याला घाबरतातच जास्त आहे. म्हणजे लाभ तर त्याचे कमी झाले आहेत, लाभ घेता येत आहेत हे लोकांना मुळी म्हणजे कळतच नाही आहे. लोक आजकाल काय, आणि बरेचसे ज्योतिषकारही आपण बघतो की ते घाबरवून टाकतात अगोदर आणि त्यानंतर त्याच्या मागे एक उपाय येऊन जातो. मग की अगोदर एक त्याच्यासाठी घाबरवून टाका, नंतर त्याला एक उपाय देऊन टाका. अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ज्योतिषी स्वतःसुद्धा असंच करतात, आधी घाबरवतात आणि मग उपाय देतात. हो, मी जनरलाइज सर्वांसाठी असं म्हणू नाही शकणार, पण हे बरेचसे. काय झालंय की आता लोक काय झालंय ना की जेव्हापासनं ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स वगैरे हे जे सगळं वाढत गेलं ना तेव्हापासनं, आणि एक करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूनं लोक ज्योतिषाकडे जेव्हापासनं बघायले ना तेव्हापासनं ह्या सगळ्यामध्ये हे असे प्रकार आता आपण वाढलेले बघत आहोत. की कोणीही व्यक्ती आला, आणि आज म्हणजे आपण कुणाकडेही बघा, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये काही ग्रह जे आहेत ते चांगले असतात, काही वाईट असतात. आपण बघतो म्हणजे रामाने सुद्धा वनवास भोगला होता, पण मग आता रामाची कुंडली खराब होती का?
कशी होती कुंडली त्याची? रामाची कुंडली खूप चांगली होती. आणि मी तर असं मानेन की रामाने जो वनवास भोगला त्याच्यानंतरच राम मोठा झाला. कदाचित वनवास नसता जर त्याला झाला तर राम पण एक सामान्य माणूसच राहिला असता. त्या वनवासानेच त्या रामाला एवढं मोठं केलं. मग त्याच्या कुंडलीत होतं असं वनवास? आहे तसे ग्रह? हो, तसे ग्रह आहेत. पण शेवटी आपल्याला ते इंटरप्रिटेशन करता यायला पाहिजे की त्यावेळेलाही राम त्यावेळेलाही राजा होता. म्हणजे तो जर टाळू शकला असता हे, त्याला फक्त त्याने आईची आज्ञा पाळली नसती, जरी पाळली तर काही तो राजा होता. पण तो आज एवढा जो मोठा नसता झाला तो. तर माणसाचे कर्म हे अगोदर आहेत. ज्योतिष हे काय ना, बेसिकली एक भाग्याची गणना आहे ती. आपण त्याला रॉंगली बोलतो किंवा मिसइंटरप्रिट केलेलं आहे ते की ते भविष्य ते कधीच नव्हतं किंवा कधी नसणार पण आहे. भाग्य आणि कर्म हे दोन ज्या वेळेला मिळतील त्यावेळेला ते भविष्य बनणार आहे आपलं. म्हणजे कर्माची साथ, रादर कर्म पहिलं कर्म मग भाग्य. कर्म आणि भाग्य ज्या वेळेला एक होतील तेव्हाच ते भविष्य बनणार आहे. म्हणजे मी आता असे म्हणू की बाबा एखाद्याच्या कुंडलीमध्ये सध्या खूप चांगले योग आहेत, पण त्या व्यक्तीनं किंवा तो एखादा स्टुडंट आहे, हो बाबा तू करू शकतोस, MPSC UPSCची तुझ्यासाठी कॅपॅसिटी आहे, तुझी करू शकतोस, तुझे सध्याचे योग पण आहेत. पण हा व्यक्ती जर का त्याने अभ्यासच नाही केला, त्याने ते एफर्ट्सच नाही घेतले, तर ती जी भाग्याची साथ होती ती पण भेटणार नाही किंवा ते जे भाग्य आहे ते त्याचं फलित नाही होणार. म्हणजे मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे एक साधारण 6 महिन्यांपूर्वी मी म्हणजे गुजरातला असताना तिथे पण काही आपल्या इकडे महाराष्ट्र जसं MPSC तिकडे GPSC आहे. तर माझ्याकडे 2 मित्र आले होते. एकाच्या आईने माझ्याशी अगोदर कन्सल्टेशन घेतलं होतं आणि तिने त्या दोघांना मग पाठवलं की तुम्ही बघा तुमचं हे कसं आहे. तर त्याच्यात असं हे होतं की त्या दोघांच्याही कुंडलीमध्ये योग चांगले होते आणि मी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही करा, तुमचं नक्की होईल. त्यामध्ये काय झालं, दोघांपैकी एक जण एकदम रिलॅक्स होऊन गेला. ज्याची आई माझ्याकडे अगोदर आली होती, तिला काय झालं होतं की तिला मी सांगितलं होतं की तुम्हाला पूर्वजांची काही संपत्ती मिळेल, तिला ती मिळाली. तर काही खूप प्रॉमिनंट योग असतात, तसं त्यांच्या कुंडलीत मला दिसलं, मी सांगितलं, ते फलित झालं. म्हणून तिने तिच्या मुलाला माझ्याकडे पाठवलं. आता आईचा ह्या ज्योतिषकारावर एवढा विश्वास आहे आणि त्यांनी आता सांगितलं की हो तुझे योग आहेत, तर तो इतका रिलॅक्स झाला की त्याने अभ्यास करणं बंदच केलं. त्याचा जो मित्र होता त्याने माझ्या बोलण्याला बरोबर त्याने ती नस पकडली की मी सांगितलं होतं की अभ्यास करावा लागेल, होऊन जाईल, भाग्याची साथ मिळेल. आणि त्याचं असं झालं की त्याचं सिलेक्शन झालं. तो येऊन मला ज्या वेळेला भेटला त्याने मला सांगितलं की सर तुम्ही सांगितल्यानंतर मी अभ्यास केला, पण जे आपण म्हणतो नशिबाची साथ किंवा भाग्याची साथ, त्यानं जेवढा अभ्यास केला होता मॅक्सिमम क्वेश्चन्स वगैरे त्याच्याशी रिलेटेड आले. ही असते एक्झॅक्टली भाग्याची साथ. पण त्याला तो तेवढा अभ्यास तरी करावा लागला. आता एखाद्याला भाग्याची साथ नसेल तर त्याने 10 पुस्तकं जरी चाळले, पण त्याचं भाग्य जर बलवत्तर नसेल तर त्याला काय होणार आहे, त्याने जो काही अभ्यास केला त्याच्याशी निगडीत गोष्टी त्याच्यासोबत नाही येणार, त्या एक्झाममध्ये त्याला त्या गोष्टी येणार नाहीत. तर ती भाग्याची साथ असते ना, पण कर्म तुम्हाला ॲटलिस्ट तेवढं तरी करावं लागेल. आणि या व्यतिरिक्त ज्याची कॅपॅसिटी 10 ने 20 पुस्तकं वाचण्याची आहे, मग त्याचं भाग्य 0% जरी असेल तरी त्याला सक्सेस होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ही लिमिटेशन्स आहेतच, लिमिटेशन्स डेफिनेटली आहेत आणि कर्म अगोदरच आहे. पण आपण म्हणजे एक थोडंसं
राशी बघून म्हणा किंवा ग्रह वगैरे बघून आपण एखादं भाकीत वर्तवू शकतो की हे योग आहेत, बरं, असं तुमचं म्हणणं आहे नाही का? पण शेवटी एखादी गोष्ट घडण्यासाठी आपल्या हातून कर्म घडणं तर पाहिजेच ना. हो, त्याच्यामुळेच मी तेच म्हणतोय की कर्म हे अगोदरच आहेत. आता आपण बघा, बरेचसे लोक आहेत की ज्यांना त्यांची डेट ऑफ बर्थ माहिती नाही आहे, त्यांचं काहीही माहिती नाही आहे. ते आज खूप चांगलं म्हणजे त्यांच्या करिअरमध्ये करतायत, त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड, रिलेशनशिप, त्यांचं सगळं काही व्यवस्थित चालू आहे. कारण हे आहे की त्यांनी फोकस्ड आहेत ते, की त्यांना कुठे काय करायचं आहे हे सगळं माहिती आहे. त्यांनी कधीही कुठल्या ज्योतिषकाराचा सल्ला घेतला पण नाही आहे. तर ते लोक आजही सक्सेस होत आहेत. आणि असे पण बरेचसे लोक आहे की त्यांचा ॲस्ट्रॉलॉजीवर, ज्योतिषवर इतका विश्वास आहे की मी सांगतो, माझे कलीग आहेत, आत्ताचं म्हणजे 2-3 दिवसापूर्वीचंच हे आहे. त्यांनी मला सांगितलं, अरे ते माझी वाईफ तुझ्या चॅनलला खूप फॉलो करते, तुला खूप फॉलो करते. म्हणलं मग बरं काय? म्हणे की तिचा आत्ता फोन आला होता. कशासाठी? तर म्हणे की तिला अमुक अमुक काही डॉक्टरने टेस्ट करायला सांगितल्यात, तर तू सांगू शकशील का की कुठला मुहूर्त चांगला आहे टेस्टला जाण्यासाठी? तर मी त्या मग म्हणजे मला काय उत्तर द्यावं ते समजलं नाही. म्हणजे आम्ही डॉक्टर लोकांनी आता कुंडली बघायला सुरुवात केली पाहिजे. हां, डॉक्टरांनी तर म्हणजे ठीक आहे. म्हणजे मी त्याला म्हटलं की अरे यार, त्यांना आता त्रास होत आहे. आता मी जर सांगितलं की 1.5 महिन्यानंतर मुहूर्त चांगला आहे, मग 1.5 महिना त्या जाणार नाहीत का? आणि 1.5 महिना तो त्रास सहन करणार का? तर आपल्याला हे समजलं पाहिजे की ज्योतिषचे लिमिटेशन्स आहेत आणि ते कुठे आपण पाळलं पाहिजे. की प्रत्येकच गोष्टीला आपण ज्योतिषशी लिंक करून करण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला म्हणजे मुहूर्त असतात. आता मुहूर्त पण आपण जर बघायला गेलं तर बेसिकली मुहूर्ताचं पण जे कनेक्शन आहे ते माणसाची मानसिक अवस्थेशी कनेक्शन आहे. आता हे तुम्हाला थोडंसं वियर्ड वाटेल, हे कसं काय की मुहूर्त लोक एवढं हे बघतात. पण आता बघा, आपण दसऱ्याच्या दिवशी लोक गाडी खरेदी करतात. मग आपल्याला कोणी बॉन्ड पेपरवर लिहून देतो का की या गाडीचा ॲक्सिडेंट नाही होणार? एवढं 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. मग काही नाही, असे केसेस आहेत की गाडी शोरूममधून काढतात आणि बाहेर ॲक्सिडेंट होतो. पण मग ते त्यांच्या कुंडलीत असणार ना, कुंडलीत त्यांच्या असणार, ॲक्सिडेंट असणार. पण मग मुहूर्त जो पाहिला त्याचं काय? तुम्ही तो मुहूर्तच पाहिला ना. तर बेसिकली मुहूर्त पण मग असं नसेल का की ॲक्सिडेंट होणार आहे म्हणून आपल्याला ती गाडी खरेदी करावीशी त्या मुहूर्तावर वाटली? नाही, असं काही नाही आहे. बघा, मुहूर्ताचं जे कनेक्शन आहे ते कसं आहे, जसं मुहूर्तांना जे लिहिल्या गेलं होतं, जसं आता भद्रा काल असतो एक, या काळामध्ये असं म्हणतात की बाबा कुठलंही म्हणजे कार्य करणं टाळावं. आता भद्रा काल काय आहे की यावेळेस अचानक म्हणजे वातावरण निर्मिती काही होऊ शकते, वातावरणात चेंज होऊ शकतो, अचानक पाऊस येऊ शकतो, अचानक वादळ येऊ शकतं, म्हणून टाळलेलं आहे. की आता सपोज मी भद्रा कालमध्ये लग्न करायचं, माझं लग्नाचं तो वेळ ती ठरवली. आता तुमच्याकडे गेस्ट येणार, लोक येणार, एवढी पब्लिक येणार, सडनली काय होणार की वादळ आलं, पाऊस आला, तर तो भद्रा काल होता म्हणून ते होणार. पण तुमचं हे काही लिंक नाही आहे की भद्रा काल म्हणजे त्याच्यामध्ये लग्न केलं, कारण आजच्या डेटला ते तसं त्याचं लॉजिक नाही आहे. आजच्या डेटला चांगले हॉल्स आहेत, पाऊस आला तरी काही तुमचा इव्हेंट म्हणजे तसा खराब नाही होणार आहे. आणि हॉल मिळेल तोच दिवस मुहूर्त, तोच मुहूर्त आहे. माझ्यासाठी रविवार हा ऑलवेज मुहूर्त आहे. मला कुठलचे कॉल्स येत नाहीत, ऑफिसचे कॉल्स येत नाहीत. मी माझं ज्योतिषाचं पण जे कार्य आहे रविवारी मी फ्री ठेवलेलं आहे. तर रविवार हा माझ्यासाठी मुहूर्त आहे. तर बेसिकली कसं आहे की एखाद्याने मला जर मुहूर्त सांगितलं की सोमवारी सकाळी 10 वाजता चांगला मुहूर्त आहे गाडी खरेदी करण्यासाठी, मी गाडी खरेदी केली. आता वाईफ, माझे मुलं म्हणत आहेत की आपण लॉंग ड्राईव्हला कुठेतरी जाऊ, आणि मला ऑफिसचे फोन येत आहेत, कारण तो त्यांच्यासाठी वर्किंग डे आहे. पण तो मुहूर्त माझ्यासाठी पण खराब होणार, कारण की हे सगळं जे चालू असेल मी तो वेळ एन्जॉय नाही करू शकणार. त्याच्यामुळे मुहूर्तसुद्धा आपण जो आहे, आपल्याला कोणता वेळ, आपलं मन
केव्हा प्रसन्न असेल तो आपण मुहूर्त ठरवायला पाहिजे. आपण त्याच्यामध्ये काही अगदीच स्पेशल मुहूर्त असतात जे पंचांगातून आणि तुमच्या विशिष्ट लग्न जे असतं, लग्न म्हणजे जे फर्स्ट हाऊस आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ते विवाह आणि ते लग्न नाही, तर लग्न म्हणजे फर्स्ट हाऊस, तिथे जी राशी असते ते लग्न, त्यानुसार काही जे विशिष्ट मुहूर्त बनतात ते आपल्याला पाळायला पाहिजेत आणि तेही खूपच विशिष्ट कार्यासाठी. अगदीच छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मुहूर्त बघून काही करायची आवश्यकता नाही. आता बऱ्याचदा ना सिझेरियन असतं, तर तेव्हा मुहूर्त बघूनच सिझेरियन केलं जातं. म्हणजे कितीही तुम्ही नास्तिक असलात तरी मुलाचा जन्म जर सिझेरियननी करायचा असेल तर मुहूर्त बघूनच अजूनही केलं जातं. हो, ह्याच्यात सायन्स आहे. पण काय सायन्स आहे? सायन्स म्हणजे एखादं लग्न, म्हणजे की बाबा आता मुहूर्त सध्या मेष लग्न चालू आहे. बेसिकली कुंडली म्हणजे काय, हे कसं असतं की जन्माच्या वेळेला म्हणजे आकाशामध्ये ग्रह ताऱ्यांची काय स्थिती आहे त्याचं एक आपण काढलेला फोटो आपण समजूया त्याला. काही लग्न स्थिर असतात, जसं मेष लग्न वगैरे, हे स्थिर लग्न. मेष लग्न स्थिर नाही आहे, ते चर आणि अचर असं म्हणतात. तर अचरमध्ये येतं ते. हे लोक जे असतात ना, धावपळी असतात मेषवाले वगैरे. आता ही ज्याची त्याची इच्छा आहे की काही लोकांचं असं असतं, म्हणजे ज्योतिषकार जनरली काय सांगतात ना, की स्थिर लग्न घेऊ नये. स्थिर लग्न न घेण्याचं एक कारण काय असतं की अशा व्यक्ती थोड्याशा धिम्म आपल्याला दिसतात. काही व्यक्ती असतात की ते एका ठिकाणी नोकरी एका ठिकाणी लागलं की तो माणूस ठाणे टू CST 30 वर्ष तो जॉब करतोय, त्याला त्याचं ते रुटीन बनलेलं आहे. त्याला धावपळ करणं, इकडून तिकडे उड्या मारणं ते त्याला आवडत नाही. ही कंपनी बदल, ती कंपनी, ही सिटी बदल, ती सिटी बदल. तर हे ज्याचं त्याचं हे असतं. तर ज्योतिषकार काय, असं एक त्यांचं लॉजिक असतं की बाबा अस्थिरवालं लग्न घेतलं तर ती व्यक्ती थोडी खटाटोपी असते आणि म्हणून ते सांगतात. पण त्यानुसार थोडंसं तुमचं लाईफ जे असतं ते परिवर्तन होण्याचे, ते जे मी म्हणलं ना की भाग्याची साथ, बेसिकली ते ग्रह जे ज्या व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये 2 तास नंतर एखादा जन्म झाला त्यानंतर ग्रहांची जी पोझिशन बदलते त्यानुसार तुमच्या लाईफमध्ये ती भाग्याची साथ कमी किंवा जास्त होऊ शकते. अल्टिमेटली कर्म तर मी सांगितलं तसे आहेतच, पण ती भाग्याची साथ कमी किंवा जास्त ती होऊ शकते. म्हणून ते जे लोक सांगतात की बाबा सिझेरियनच करायचं आहे तर 12 वाजता का 2 वाजता करा, कारण की 2 वाजता बाबा हा ग्रह इथे ट्रान्झिट करणार आहे, ही राशी इथे येणार आहे आणि हे थोडंसं मुलासाठी चांगलं असेल तर ते आपण करू शकतो. पण त्यात मग वावगं काही हां, नाही. पण आपण जेव्हा मग कुंडली मांडतो तर ती एखाद्याचा जन्म झाल्यावर ती कुंडली कशी मांडतात? म्हणजे ते ग्रह कसे असतात किंवा जी 12 घरं, तुम्ही जे घरं म्हणालात, हो तर ते कसं केलं जातं? मांडतात कशी कुंडली? हो, बघा आता आपलं पृथ्वी जी आहे ती म्हणजे 360 डिग्री आपण त्याला म्हणतो आणि त्याला 12 आपण जे घर म्हणतो त्याला म्हणजे सूचक जे शब्द आहे तो भाव आहे. बेसिकली घर नाही, भाव म्हणजे काय की हे 12 भाव वेगवेगळे आपले जे हे आहे, म्हणजे आपलं व्यक्तित्व, कुटुंब, आपलं फॅमिली लाईफ, आपली आई वडील, आपलं करिअर, हे सगळं दाखवतं. आणि हे भाव म्हणजे त्या व्यक्तीचे त्या म्हणजे भावाशी, त्या भाव म्हणजे की बाबा ह्या व्यक्तीचे कुटुंबासोबत संबंध कसे असतील किंवा हा व्यक्ती कुटुंबासोबत आपले भाव कसे ठेवल, हे कुंडलीतनं हे कळतं. कुंडलीतनं कळतं. पुढच्या व्यक्तीची साथ याला भेटेल की नाही तर त्या पुढच्या व्यक्तीची कुंडली पाहायला पाहिजे. माझ्या कुटुंबाविषयी कसं असेल हे माझ्या कुंडलीतून कळेल, पण किंवा माझ्या पत्नीसोबत, माझ्या वाईफसोबत माझं कसं असेल ते माझ्या कुंडलीतून कळेल. माझ्या वाईफचे माझ्याबद्दलचे भाव माझ्या वाईफच्या कुंडलीतून कळतील. तर आणि हे जे लग्न मी म्हणतो, जे फर्स्ट जो आपण जी कुंडली मांडतो त्याच्यात सेंटरला टॉपला जे असतं ते फर्स्ट, त्याला पहिला भाव म्हणतात. तो व्यक्तीचं आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व असतं आणि तो कसा हे करतात की जन्माच्या वेळेला पूर्व दिशेला जी राशी चालू असेल त्याला ती राशी, समजा तिथे वृश्चिक असेल तर तिथे 8 नंबर, वृश्चिकचा जो नंबर आहे तो 8वा आहे, तर ती राशी तिथे लिहिल्या जाते आणि मग त्यानुसार
जे 8, 9, 10 अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये इतर राशींची मांडणी केल्या जाते आणि मग त्या पूर्व दिशेला कोणती राशी आणि ग्रह कुठल्या बसलेला आहे त्यानुसार ते कुंडलीमध्ये मांडल्या जातात. आता मग मला एक सांगा, की हे मला कळलं, पण आता 2000 पुढचं जे साल आहे, तर तुम्ही म्हणालात की एप्रिलमध्ये थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, बरोबर आहे? हो. तर आता अशा यातल्या कुठल्या राशीला आर्थिक थोडंसं सावध राहायला हवं, किंवा दुसरा प्रश्न असा आहे की मग, किंवा आरोग्य, जसं तुम्ही म्हणालात की आजारी पडतील किंवा काय, म्हणजे मग एक थोडंसं इट्स अ गायडिंग फोर्स, की बाबा जर असं कळलं की बाबा या राशीनी थोडं आरोग्याबाबतीत काळजी घ्यायला हवी, तर असं कुठल्या राशीनी आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यायला हवी, साधारण कुठल्या पिरियडमध्ये, किंवा तुमच्या आर्थिक बाबतीत? आता मी सांगतो, एक आहे मेष राशी. कारण ह्यांचं काय होणार आहे, एप्रिलमध्ये शनी जे यांच्या व्ययस्थानी जाणार आहे. आता त्या भावच तो व्यय भाव आहे, तर या लोकांचे खर्च वाढणार आहेत. आणि वृषभ यांचं काय होईल की कर्मस्थानातून शनी तो इच्छापूर्तीच्या स्थानी जाईल, तर यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील आणि तो अर्निंगचं आहे, तर यांना अर्निंग होणार आहे. आणि मेषवाल्यांचं जे आहे त्यांचे काय की त्यांचे खर्च वाढणार आहेत, तर त्यांचा पैसा जाणार आहे, वृषभवाल्यांचा पैसा येणार आहे. आणि कोणत्या साधारण महिन्यामध्ये? एप्रिल नंतर हे दोघांसाठी पण सुरू होईल आणि त्यानंतरचा 2.5 वर्षांचा काळ आहे हा, तर छोटा पिरियड नाही आहे. शनी आहे तर तो खूप स्लो चालणारा पण खूप कॉन्क्रीट रिझल्ट देणारा असा तो ग्रह आहे. शनी म्हणजे 2.5 वर्ष घेतो तो एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी, तर मोठा पिरियड असतो. त्याच्यामुळं मेषनी आता उरलेल्या 3 महिन्यामध्ये आपलं फायनान्शियल प्लॅनिंग करून ठेवायला पाहिजे. याच्यामध्ये एक सोपा उपाय असा आहे मेषसाठी, पण डेफिनेटली त्यांनी आपले जे काही फंड्स, जे काही सेविंग्स आहे ते आपल्या वाईफच्या, मुलांच्या, इतरांच्या नावावर ट्रान्सफर करावेत. पण त्यांच्या कुंडलीतही असे योग नसायला पाहिजेत, नाहीतर दोघांचं मिळून बराच loss होईल. तर हे कसं आहे ना, आपण ज्यावेळेला असे काही उपाय सांगतो, उपाय काम कसं करतो बघा. माझ्या जर खिशात पैसेच नाही आहे तर मी तो खर्च करणार नाही. ते माझ्याकडे नाही आहेत, आता माझ्या वाईफकडे आहेत ते पैसे, तेवढ्या हक्काने मी आज नाही खर्च करू शकत. किंवा मला जो खिशात सध्या पैसा असताना मी आत्ता 10 रुपये खर्च करू शकतो, पण खिशात पैसे नाही तर कदाचित जो आज होणारा खर्च आहे तो ॲटलिस्ट टाळला जाईल, किंवा 4 वेळेसच्या ऐवजी 2 वेळेस होईल. तर असे हे छोटे छोटे उपाय असतात जे प्रॅक्टिकल आहेत, की आपण ते फंड्स जे आहे ते आपण आपल्या वाईफच्या वगैरे नावे ट्रान्सफर करावेत. आणि वृषभसाठी इच्छापूर्तीच्या स्थानी ज्यावेळेला शनी येणार आहे ना, 2.5 वर्षामध्ये त्यांनी आहे ना, म्हणजे आजपासून त्यांनी अगदी गेल्या 8-10 वर्षापासून त्यांच्या ज्या काही पेंडिंग इच्छा होत्या त्या लिहून ठेवाव्यात, की मला हे करायचं आहे. पण एक रूट मॅप गरजेचं आहे. असं नाही होणार की फक्त शनी इच्छापूर्तीच्या स्थानी गेला आणि आता माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. आपल्याला रूट मॅप माहिती पाहिजे की बा मला ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मला या गोष्टी कराव्या लागणार आहेत. कुठलेही असू शकतात. म्हणजे करिअरमध्ये बऱ्याच वेळेला काय होतं ना, आपल्याला माहिती असतं की हे माझे ड्रॉबॅक्स आहेत, या माझ्या कमी आहेत, मला कम्युनिकेशन स्किल्स माझे वीक आहेत, त्यांनी त्याच्यावर फोकस करावा. हे काय ना, त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करेल आणि एक वेगळ्या लेवलला त्यांना हा 2.5 वर्षामध्ये शनी घेऊन जाईल. वृषभ तूळवाल्यांसाठी पण तसंच आहे, कारण तूळमध्ये शनी जो असतो तो उच्चचा असतो, तर त्याचंही ट्रान्झिट होणार आहे, त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. आणखी एक आहे, काही लोकांना म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर मेषसाठी जे आपण बोललो तर पंचम स्थानी केतू येणार आहे. या लोकांना काही डायजेशनचे इश्यूज होतील. 5वं स्थान जे आहे तर त्यांना लिव्हरच्या समस्या या लोकांना येऊ शकतात या पिरियडमध्ये. 1.5 वर्ष, मेपासनं पुढचं 1.5 वर्ष. तर अशा लोकांनी थोडंसं आपलं डाएट प्लॅन वगैरे फॉलो केला पाहिजे. पोटाच्या काही तक्रारी असतील तर त्याला इग्नोर न करता इमिडिएटली डॉक्टरचा सल्ला घ्यायचा. अदरवाईज
ह्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढू शकतात त्यांच्यासाठी. तर ही काळजी त्यांनी पण घेणं गरजेचं आहे. मग आता एक मी विचारते, माझी कुंभ रास आहे, तर कुंभ राशीला 2025 कसं आहे? हो, आता कुंभसाठी बघा, शनी जो आहे सध्या तो त्यांच्या फर्स्ट हाऊसमध्ये चालू आहे आणि स्वराशीत होता. तो कुंभचा तो स्वामी आहे. तर मागच्या 2.5 वर्ष तर त्याने ऑलरेडी खूप चांगले फळं दिलेले आहेत. अजूनही तो देणार आहे, कारण तो आता त्यांच्यासाठी काय आहे, दुसऱ्या स्थानी जाणार आहे. ते कुटुंबाचं स्थान आहे त्यांच्यासाठी आणि ते सेविंग्सचं स्थान आहे. ते त्यांचं स्पीच त्याचं पण स्थान आहे. तर आता हे लोकांचे ना स्पीच खूप इन्फ्लुएन्सिंग होणार आहे. लोक त्यांच्याकडनं म्हणजे ऐकायला आतुर असतील की तुम्ही बोला, आम्हाला ऐकायचं आहे तुमचं. तर त्यांच्यासाठी खूप चांगला काळ असणार आहे. सेविंग्स जे आहेत ना लॉंग टर्मसाठी करायला पाहिजेत, कारण शनी स्लो देणारा ग्रह आहे. लॉंग टर्ममध्ये जर त्यांनी सेविंग्स केले तर त्यांना खूप फायदा मिळेल त्याच्यामध्ये आणि त्यांना कुटुंबाची साथ मिळेल. बऱ्याचशा जणांचं असं काही असेल की कोणी फॉरेनमध्ये आहे, तर बऱ्याच दिवसापासून फॅमिलीसोबत डिटॅचमेंट आहे. तर आता त्यांच्यासोबत म्हणजे भेटणं संभव होईल. त्यांना ते भेटतील. आता त्यांना म्हणजे सर्कमस्टन्सेस बनतील तसे ते भेटतील. कुटुंबाची त्यांना साथ मिळेल. कुटुंब जवळ येईल. बऱ्याचशा जणांचे जे मतभेद असतील ते दूर होतील आणि स्लोली होईल. शनी आहे तो त्याचे एक आपले स्वतःचे फिल्टर लावतो. तो एवढ्या असं नाही होणार की एप्रिलमध्ये शनी ट्रान्झिट झाला आणि जून जुलैपर्यंत अरे काहीच होत नाही आहे. तो त्याचे फिल्टर लावलेले असतील त्याने. हळू तुम्हाला असं वाटायला लागेल की आपण आपल्या फॅमिलीसोबत भेटलं पाहिजे, काहीतरी गेट टुगेदर झालं पाहिजे. ही सुरुवात असेल. तिकडून पण तसा तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल आणि तुम्ही थोडंसं सोशल होण्याचा प्रयत्न करताल. तर हा जो आहे कुंभसाठी पण पिरियड जो आहे तो चांगलाच असणार आहे. चला, बरं वाटलं ऐकून. आणि बऱ्याच जणांचं आपण ऐकतो ना की बाबा लग्नाचा योग आहे पण जमत नाही आहे. तर अशा कुठली एखादी राशी आहेत का की ज्याच्यामध्ये पटकन लग्न जुळून जाईल, की बऱ्याच महिन्यांपासून रेंगाळलं काम? हां, बेसिकली मी तुम्हाला इथे थोडंसं एक क्लॅरिटी. एक असतात कर्म आणि एक असतात घटना. ज्योतिष आपण जे म्हणू ना की जे सगळ्यात पॉवरफुल आहे, तर ते घटना ज्या आहेत ना, कारण घटना ह्या घटित होतात, त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. लग्न हे कर्म आहे, ते आपल्याला करायचं आहे. म्हणजे मी अपघात मी असं ठरवून नाही जात की मी माझ्या वाईफला कधीच नाही सांगितलं आजपर्यंत की आता मी जातो 2 ॲक्सिडेंट करून येतो. कधीच नाही. तो घडणार, तो घडल. मी काही प्रयत्न नाही करत. पण लग्न असं कधीच नाही होत. एक व्यक्ती रात्री झोपला, सकाळी अरे लग्न झालं तुझं, कधीच नाही होणार. तर ते कर्म आहे, ते आपल्याला करायचं असतं. पण योग असावे लागतात ना? येस, योग असावे लागतात. आता बऱ्याच जणांची विवाह काय असतं, विवाह म्हणजे जे आपण म्हणतो लग्न लेट होण्याचं काय कारण असतं की लग्न जे असतं हे आपण सप्तम भावने बघतो. मग सप्तम स्थानचा जो स्वामी आहे, सप्तमेश म्हणतात त्याला, तो जर वक्री असेल, ती एक नवी कन्सेप्ट असेल तुमच्यासाठी, किंवा तो जर का नीच अवस्थेत बसलेला असेल, किंवा सप्तम स्थानी शनी, गुरु, राहू, केतू हे स्लो मुव्हिंग प्लॅनेट्स आहेत. तर ते काय करतात की त्या स्थानाला स्लो करतात. त्याच्यामुळे लग्नाचे जे योग बनतात ना ते थोडेसे उशिरा बनतात. आता योग जर बघायला गेलं तर ते काय असतं की पर्टिक्युलरली दशा असतात. म्हणजे लग्नेश, नवमेश, पंचमेश या स्थानच्या स्वामींची दशा किंवा सिग्निफिकेटर जे आपण म्हणतो विनस, शुक्र, त्याची दशा असेल तर या दशांमध्ये लग्नाचे, विवाहाचे योग बनतात. आणि त्याला आणखी एक आहे, म्हणजे ह्या सगळ्यांच्या अगोदर त्या व्यक्तीची इच्छा असायला हवी. आजच्या डेटला बऱ्याच जणांचे विवाह आहेत, आई वडील येतात की माझ्या मुलाचं लग्न नाही जमत आहे. मुलाला विचारलं तर माझी सध्या लग्नाची इच्छाच नाही आहे.
हे खूप आहे मात्र. हां, हे खूप आहे. तर मग त्या ठिकाणी तुमचं ज्योतिष काम नाही करणार. आणि तुम्हाला सांगतो की लग्नाचे जे योग आहेत ना, आजच्या डेटला लग्न, त्याच्यानंतर म्हणजे अपत्य होणं, मूल म्हणजे होणं, बदलत्या परिस्थितीमुळे असं होतंय. बदलत्या परिस्थितीमुळे बऱ्याच ठिकाणी असं होतंय, लग्नाचे योग प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये कमीत कमी 7 ते 8 वेळा येतात. हो, प्रत्येकाच्या कुंडलीत. म्हणजे आत्ता एखादं बाळ जन्माला आलं असेल, त्याची आत्ताही कुंडली पाहिली, त्याची सध्या लग्नाचे योग चालू असतील. आणि हे म्हणजे आजपासून बघा 70-80-100 वर्षापूर्वी बालविवाह होत होते ना. 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी बालविवाह होत होते. मग त्यावेळेला ते योग होते, आज नाही असं नाही आहे. आज आपण करत नाही आहोत. 7व्या वर्षी आपण मुलाला शाळेत घालायचा विचार करतो, त्यावेळेला 7व्या वर्षी लग्न केल्या जायचे. तर कालानुरूप ज्या परिस्थिती बदलत गेल्या, त्याच्यामुळे हे बदल आहेत. परत जसं आपण म्हणतो, मुलं, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये कमीत कमी 8-10 मुलांचे योग आहेत. आणि हे आपण बघा आजही पाकिस्तानमध्ये आहेत, कारण तिकडे तो ट्रेंड आहे. चायनामध्ये असं नाही होऊ शकत की चायनामध्ये प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये एकाच बाळाचे योग आहेत. भारतामध्ये आता साधारणतः जो ट्रेंड चालू आहे की सगळ्यांच्या कुंडलीत 2च बाळांचे योग, असं नाही आहे ना. योग आहेत, त्याच्यासाठी लागणारे जे कर्म आहे ते आपण करत नाहीत, म्हणून ते योग फलित होत नाहीत. म्हणजे योगांना कर्माची साथ जेव्हा मिळेल तेव्हाच ते फलित होतात. पण आता जसं आपण म्हटलं की लग्नाचा योग असतो आणि त्यावेळेला होऊ पण शकतं. मग आता जे बाहेर जे प्रमाण वाढलंय डिवोर्सचं, ते पण आपल्याला कुंडलीतनं दिसतं का? म्हणजे की हो, हे सेपरेशनचं आहे त्याच्यामध्ये कुंडलीमध्ये. हो, आता बघा म्हणजे आणि म्हणजे 2 कुठले ग्रह असतात. कुठे असतात? नाही, 2 गोष्टी आहेत. एक्झॅक्टली डायव्होर्स होईल का नाही असं असं कुठेही प्रिडिक्शन नाही आहे. सप्तम स्थान एखाद्याचं खराब असेल, म्हणजे आपण जे म्हणतो ना ॲडजस्टमेंट, हा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पण आहेतच. म्हणजे सप्तम स्थान खराब आहे, तर आपण त्याला म्हणू शकतो की बाबा ह्यांचं वैवाहिक जीवन थोडंसं खराब असेल. पण त्याच्यामध्ये एक व्यक्तीमुळे खराब असू शकतं, दोघांमुळे खराब असू शकतं, ते त्यांची कुंडली बघून आपल्याला कळतं. बऱ्याच वेळेला काय होतं, म्हणजे आता डायव्होर्सचं प्रमाण हे कसं आहे ना, हे रिसेंटली वाढले. मग हे योग रिसेंटली आलेत का कुंडल्यांमध्ये? नाही आहे. कारण की ते आजपासून 40-50 वर्षांपूर्वी तो जो ट्रेंड होता की पती परमेश्वर, पती हाच परमेश्वर, तो ट्रेंड थोडासा आता लुप्त होत चाललेला आहे. म्हणून हे, कारण की आता काय दोघांनाही आपले इंडिपेंडंट मतं आलेत आणि त्याचं ते कारण आहे. त्याच्यामुळे डायव्होर्सचे योग असे ज्योतिषशास्त्रात लिहिलेले नाही आहेत कुठे. हां, यांचं वैवाहिक नाही. जीवन खराब असू शकेल, चांगलं असू शकेल, हे आपल्याला कळतं त्यातून. पण की यांचं डायव्होर्सच होईल असं कोणीही ठामपणे नाही सांगू शकत. कारण की जर त्या दोघांनी ॲडजस्ट करून जर चालवलं, तर कित्येक लोकांचे संसार जे आहेत 30-30 वर्ष ॲडजस्टमेंटसह ते चालत राहतात. आणि काही काही लोकांचं अगदी 6 महिन्यामध्ये पण ते डायव्होर्स घेऊन सेपरेट होतात. तर ते ॲडजस्टमेंटवर डिपेंड करतं, कोण किती हे करतं. नाही, पण आता तुमच्याकडे अशा केसेस येत असतील ना की बाबा मला जॉब कधी लागणार, माझं लग्न कधी होणार, आता लग्न झालंय, मुलं कधी होणार. मग अशा वेळेला तुम्ही काहीतरी उपाय सांगत असाल ना, म्हणजे अशा काही केसेस आल्या असतील ना? हो, अशा केसेस येतात. आणि मी जे आहे म्हणजे आजच्या डेटला आहे ना, जनरली लोकांना आहे ना समस्या समजून नाही घ्यायची आहे. लोकांना उपाय पाहिजे, सोल्युशन इन्स्टंट. सोल्युशन पाहिजे. त्यांना तुम्ही जे काही समस्या सांगत आहात त्याच्यामध्ये, कारण ज्योतिषशास्त्रातही थोडंसं काउन्सलिंग असणं गरजेचं आहे. लोकांचं हे कसं असतं की आम्ही एखाद्या गोष्टीसाठी आलो की बस आम्हाला समजून नाही घ्यायचे तुम्ही काय सांगतायत किंवा हा प्रॉब्लेम कशामुळे आहे. त्यांना काय पाहिजे, आम्हाला उपाय सांगून द्या. आता उपाय पण आहे ना, ज्योतिषशास्त्रात उपाय लिहिलेले आहेत. आता मी जनरली खूप सिम्पल उपाय सांगत असतो की या ग्रहाची आराधना करा, या ग्रहाबद्दल तुम्ही ह्याचे ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचे एवढ्या वेळेस मंत्र म्हणा वगैरे सांगितलेलं आहे. प्रत्येक ग्रहासाठी एक त्यांनी मंत्रसंख्या ठरवलेली आहे. जसं शनीसाठी 18,000 आहे, केतूसाठी 7,000. हे जे आहे हे लिहिलेले आहेत आणि हे मंत्र आपण त्यांना सांगू शकतो. पण या व्यतिरिक्तही तुमचं जे दैनंदिन हे आहे,
जसं की हजबंड वाईफचं पटत नाही, ही समस्या एखाद्याची आई वडील हे घेऊन येतात. त्यांना त्यांची समस्या कशामुळे आहे हे माहिती नसतं. कुंडलीमध्ये बऱ्याच वेळेला तसे तेवढे काही योगही नसतात की यांचं नाही पडणं, पण कुठल्या तरी तिसऱ्या व्यक्तीमुळे त्यांच्यामध्ये ते चालू असतं. तर असे पण बरेचसे हे असतात फॅक्टर्स की जे तिथे काम करत असतात. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण उपायांवर जर उपायाचं पण खूप एक म्हणजे डीप सायन्स आहे. बऱ्याच वेळेला बघा आपल्याला असं होतं की मला या मामांचा खूप दिवस झाले फोन नाही आला किंवा या मावशीशी माझं बऱ्याच दिवस बोलणं नाही झालं, आणि सडनली काय होतं की त्यांचा आपल्याला फोन येतो. आता हे खूप डीप सायन्स आहे. आपण तेवढ्या आत्मीयतेने त्यांच्याबद्दल विचार ज्या वेळेला करतो ना, त्यावेळेला त्यांचा तो फोन येतो. आणि हेच असतं की ग्रहांसाठी आपण ज्या वेळेला ते मंत्र म्हणतो, आपली जी हाक आहे ती किती म्हणजे आतुरतेनं आहे त्यावर ते ग्रह तुम्हाला त्या संकटातून मार्ग काढतात. हे जे मंत्र असतात ना, ओम ह्रीम क्लीम, हे त्या प्रकारचे त्या ग्रहांना आवाज देण्यासाठीचं आहे की मी सध्या समस्येत आहे, तुम्ही या, माझी मदत करा. आता त्याच्यात पण बरेचसे असतात, बीज मंत्र असतात आणि शांती पाठ किंवा गायत्री मंत्र असतात. आता जनरली काय की ते बीज मंत्र छोटासा असतो, ओम रम रम राहावे केतवे नमा राहावे नमः, तर ते छोटेसे असतात, त्याचं सांगितलं जातं. पण ह्या बीज मंत्रांचं काय असतं, ह्यांचे साईड इफेक्ट्स पण आहेत. म्हणजे तो ग्रह जर तुमच्या कुंडलीत चांगला नसेल आणि तो बीज मंत्र जर तुम्ही म्हटला तर तो तुम्हाला निगेटिव्ह इफेक्ट पण देतो. तो ग्रह वैतागतो. हो, तो तुमच्यासाठी चांगला आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही शांतीपाठ, त्याचे गायत्री मंत्र म्हणायचे. जो ग्रह कुंडलीत चांगला असेल ना, त्याचे बीज मंत्र म्हणायचे. वक्री असेल तर नाही. वक्री तर एक तो वेगळाच हे आहे. बेसिकली वक्री म्हणजे काय आहे ना, आता तुम्ही त्या विषयाला हात घातलाच आहे तर सांगतो मी. वक्री म्हणजे सामान्य माणसाला काय आहे, किंवा आता मी बरेच यूट्यूबवर वगैरे बघतो, ते वक्री म्हणजे असं सांगतात की ग्रह उलटा चालतो. ग्रह कधीच उलटा नाही चालणार. ग्रह त्याची जी म्हणजे चालण्याची जी दिशा आहे तो पुढेच चालत असतो. पण वक्री म्हणजे काय ना, समजा हा एक म्हणजे ग्रह आहे, ही त्याची ओरिजिनल एक पाथ आहे, पण वक्रीमध्ये काय होतं, त्याला थोडी दूरची जी कक्षा त्याला ती ओलांडावी लागते, त्याला दुरून तो जातो. म्हणून तो एका राशीमध्ये काय ना, वक्री ज्या वेळेला होतो ना, तर तो काय होतं, त्याची स्पीड कमी होते. स्पीड या राशीतून पुढच्या राशीत जाण्याचं जी स्पीड आहे, जी रेग्युलर टाईम तो घेतो त्यापेक्षा तो जास्त घेतो. म्हणून वक्री ग्रहाला पॉवरफुल सांगितलेलं आहे की त्याचे रिझल्ट्स जे ते पॉवरफुल असतात. आता कसं आहे बघा, आपण एखाद्या व्यक्ती, आपल्या एखाद्या नातेवाईकाबद्दल आपण दुरून जोपर्यंत आपण त्याला ओळखत असतो, अरे तो खूप चांगला आहे, त्याचा स्वभाव खूप जॉली आहे, तो ज्यावेळेला येऊन 8 दिवस तुमच्याकडे राहतो त्यावेळेला त्याची खरा स्वभाव आपल्याला कळतो. त्याच्यामुळे तो वक्री ग्रह जो असतो तो त्या राशीमध्ये ज्यावेळेला जास्त वेळ घालवतो त्यावेळेला तो त्याचे रिझल्ट्स जे ते थोडेसे खुलून देतो, तो जास्त रिझल्ट. त्याच्यामुळे त्या वक्री ग्रहाला पॉवरफुल मानतात. म्हणजे एखाद्याच्या कुंडलीत एखादा ग्रह जर वक्री असेल आणि ज्या वेळेला गोचरमध्ये म्हणजे ट्रान्झिटमध्ये पण ते ग्रह फिरत असतात, जर तो ग्रह वक्री झाला तर त्याला जे रिझल्ट मिळणार आहे त्या ज्याच्या कुंडलीत तो वक्री नसेल त्याच्यापेक्षा ह्याला जे रिझल्ट मिळणार ते डबल असतील. चांगले किंवा वाईट, ते चांगले किंवा वाईट ते कुंडलीत तो कसा बसलेला आहे त्याच्यावर डिपेंड करेल. पण ते चांगले किंवा वाईट दोन्ही, पण ते पॉवरफुल असतील. पण मग बऱ्याचदा आपण असं ऐकलं आहे ना की लोक म्हणतात कुंडलीमध्ये मातृदोष आहे, पितृदोष आहे. तर ते असं काय असतं, म्हणजे ते मातृदोष पितृदोष, आणि त्याच्यासाठी पूजा वगैरे सांगितल्या जातात. हो, बेसिकली मी सांगतो, मातृदोष तर हा अस्तित्वातच नाही आहे. आई आपल्या बाळांना कधीही म्हणजे आईचा दोष कधीच लागणार नाही. म्हणजे अगदी तुम्हाला माहिती असेल की तर तुम्ही म्हणजे डॉक्टर आहात आणि मी पण थोडंसं हे वाचलेलं आहे की एखाद्या आईला म्हणजे कॅन्सर जरी झालेला असेल, ब्रेस्ट कॅन्सर जरी झालेला असेल, तर ते बाळ जर जन्माला आलं असेल तर त्याला दूध पाजतात, कारण ते त्या बाळाला कधीच हानिकारक नसणार आहे. म्हणजे विज्ञान पण त्या दृष्टीने त्याला बघतं. तर
ह्या असे आईचे दोष आपल्या बाळांना कधीच लागू नाही शकत किंवा ते कुठे नाही पण आहे. पितृदोषाबद्दल बऱ्याच ठिकाणी वर्णन केलेलं आहे आणि जे माझं लॉजिक आहे किंवा मी बऱ्याचशा पुस्तकांमध्येही ते वाचलं नंतर, तर राहू नवम स्थानी बसला किंवा सूर्यचं कनेक्शन वडील म्हणजे आपले जे वडीलधारे लोक आहेत किंवा पिता असं आपण त्याला म्हणू, त्यांच्यासोबत जे असतं ते सूर्याचं कनेक्शन आहे. म्हणजे सायन्सनं पण प्रूव्ह केलेलं आहे की सूर्यापासूनच इतर ग्रहांची उत्पत्ती झालेली आहे. तर सूर्य न्यूक्लियस आहे, तर म्हणून त्याला ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सुद्धा सूर्याला वडिलांची म्हणजे तो वडिलांचा दर्जा दिलेला आहे. तर म्हणून पितृदोष जर नवम स्थान जे आहे तिथून आपण पित्याला बघतो, वडिलांना आपण तिथून बघतो, आपल्या पूर्वजांना बघतो आणि तिथे सूर्य जर का राहू सोबत असेल किंवा नवम स्थानी राहू असेल किंवा गुरु आणि राहू हे सोबत असतील किंवा पहिल्या भावामध्ये जर का राहू असेल, तर असं म्हणतात की बाबा पितृदोष आहे. पण पितृदोष पण आपले पूर्वज आपल्याला कधी दोष देऊ शकतात का, की बाबा आता तुम्ही माझं काही करत नाही. हे सांगितलं असं जातं की तुम्ही तुमच्या पूर्वजांचे काही करत नाही आहात, ते श्राद्ध घालणं वगैरे जे म्हणतात ते करत नाही आहात म्हणून तुमच्या कुंडलीत हा दोष आलाय. तर बेसिकली हे कशामुळं असं सांगण्यात आलेलं आहे, पुढच्या पिढीला मागच्या पिढीची आठवण असावी, जाण असावी. ज्यावेळेला आपण ते श्राद्ध वगैरे ते श्राद्ध पक्ष ते करतो त्यावेळेला आपल्या पूर्वजांची नावं घेतल्या जातात तिथे की आम्ही यांच्यासाठी हे करतोय. तर पुढच्या पिढीला मागच्या पिढीची जाण असावी, आमचे पूर्वज हे होते, त्यांचं अमुक अमुक असं नाव होतं, तर नातू पंतू मग ते विचारतील की ते काय करायचे, त्यांचं काय प्रोफेशन होतं, आम्ही त्यांचेच वंशज आहात, म्हणून हे सगळं लावलेलं आहे. पण ॲज सच अशा काही ह्या फक्त प्लॅनेटरी पोझिशन्स आहेत. आपल्याला आपले पित्र, एक व्यक्ती ज्या वेळेला म्हणजे मृत होतो, तो वरती जातो, त्यावेळेला तो पित्र बनतो. तर तो व्यक्ती कधीच आपल्याला त्रास नाही देऊ शकत, कधीही नाही. किंवा आपण तरी असा विचार करू का की आपण ज्या दिवशी वर जाऊ आपल्या मुलांनी बाबा माझ्यासाठी काही करत नाहीत आता यांना त्रास देऊया, आपण कधीही तो विचार नाही करू शकत. तर हे दोष हे असे लिहिलेले ज्या प्रकारे आहेत त्यांना इंटरप्रिटेशन, त्यांचं डिकोडिंग करणं आजच्या डेटला खूप काळाची गरज आहे. पण मग ते काळं सर्पयोग असतं आणि लोक जाऊन पूजा अर्चा घालतात. कितीतरी लोक नाही आमच्यानं कुंडलीमध्ये काळं सर्पयोग आहे म्हणून आमचा पुढे काही होत नाही, तर म्हणून मग ते जातात आणि भटजी वगैरे बोलावून खूप मोठ्या पूजा वगैरे घालतात आणि बऱ्याच ठिकाणी दिसतं. तर ते काय असतं का असा योग? कालसर्पदोष पण आहे ना, एक बेसिकली एक प्लॅनेटरी पोझिशन आहे. म्हणजे राहू आणि केतू यांच्या ते एक ॲक्सिस असतो. राहू केतूचा 180 डिग्रीचा ॲक्सिस असतो. जर तुम्ही पाहिलं असेल तर एक्झॅक्टली समोरासमोर असतात, कुणाच्याही कुंडलीत असू द्यात. राहू केतू समोरासमोर बसले असतात 180 डिग्री ॲक्सिसमध्ये. उरलेले जे ग्रह आहेत, उरलेले ग्रह जर या राहू केतूच्या ॲक्सिसच्या वर किंवा खाली असे ज्या वेळेला कुंडलीत असतात तर याला कालसर्पदोष म्हणतात. 1960 नंतर, 1960च्या अगोदर हा दोष कधीच नव्हता. तर बेसिकली काय ना, हा पण योग म्हणजे आताच्या काळातल्या लोकांनी एक तयार केलेला आहे. त्याच्यातून ते एक त्यांनी मग पूजा अर्चा वगैरे हे सर्व चालू केलेलं आहे. पण मी पाहिलेलं आहे कालसर्पयोगचे माझ्या म्हणजे आयुष्यात असे बरेच लोक मला भेटले की त्यांनी कालसर्पदोष होता ते त्याच्यासाठी फक्त माझ्याकडे आले होते. पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही काहीही याच्यावर उपाय करू नका. त्यांच्या कुंडलीत इतर काही जे काही दोष किंवा जे स्ट्रेंथ त्यांची होती ती मी त्यांना समजवली. ते आजही खूप चांगल्या पद्धतीने ग्रो करत आहेत त्यांच्या लाईफमध्ये. त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही आहेत. त्यांना प्रॉब्लेम इथं झाला की त्यांना कोणीतरी सांगितलं की तुमच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे, तिथून त्यांना प्रॉब्लेम चालू झाला. तोपर्यंत त्यांना प्रॉब्लेमच नव्हते. तर बेसिकली असे काही योग नसतात कुंडलीमध्ये. कालसर्पदोष हा योग म्हणजे वेदांमध्ये वगैरे कुठे लिहिलेला नाही आहे. ॲक्च्युअल जे वेद आहेत आजच्या डेटला भरपूर, आता लोक कुठेतरी काहीतरी वाचलं तिथून ते घेतलं टाकलं, मग त्यांना आपण बेस मानू नाही शकत. ॲस्ट्रॉलॉजिकली एक ती फक्त प्लॅनेटरी पोझिशन आहे की राहू केतूच्या ॲक्सिसच्या खाली किंवा वर बाकी प्लॅनेट्स येतात. बाकी
असा त्याचा आपल्या जीवनावर काही विशेष परिणाम नाही. बरं झालं तुम्ही सांगितलं, कारण जेव्हा जेव्हा एखाद्याला कळतं काळच सर्पयोग, म्हणजे लोक अक्षरशः घाबरून जातात की अरे बापरे आता काय होणार, आणि लगेच धावतात त्याची ती शांती विनती करायला. पण बरं झालं तुम्ही सांगितलं आणि त्या शंकेचं निराकरण केलं. आता दुसरी एक सगळ्यांच्या मनात भीती असते, ती म्हणजे 7.5. जर आपलं काही काम होत नसेल तर लोक, नाही माझी ना 7.5 चालू आहे, मग त्या 7.5च्या नावावर तुम्ही 7.5 वर्ष 7.5 वर्ष असते ना ती, 7.5 वर्ष. मग 7.5 वर्ष आपलं आयुष्य थप्प होतं का? 7.5मध्ये म्हणजे मी माझ्याकडे जेवढे लोक आले त्यांच्या कुंडलीतून, हां, पण मला ते सांगावं लागलं त्यांना की 7.5मध्ये मी पाहिलंय लोक एवढं ग्रो करतात, त्यांच्या करिअरमध्ये असू द्यात, त्यांचे कुठलेही म्हणजे स्ट्रगल्ससह ते खूप ग्रो करतात. पण स्ट्रगल वाढतात का? स्ट्रगल वाढतात. पण आता मी सांगतो 7.5 काय, 7.5 वर्षाचा काळ आहे. तुमच्या चंद्र राशीनुसार 7.5 ती लग्न राशीने नाही बघत, चंद्र राशीने बघतात. 7.5 वर्षाचा जो काळ असतो ना, बेसिकली शनी काय करतो, पहिल्या 2.5 वर्षामध्ये प्रत्येकाला, बघा आपण कॉमन ह्युमन बिईंग आहोत, प्रत्येकाला थोडा घमेंड, थोडा गुरूर असतो कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा. कुणाला हुशारीचा असेल, कुणाला पैशाचा असेल, कशाचाही असू शकतो. तर त्या पहिल्या 2.5 वर्षात शनी काय करतो, एक सेटबॅक देतो ज्या गोष्टीचा तुम्हाला घमेंड आहे. म्हणजे आता असं समजा एक स्टुडंट आहे, तो ऑलवेज टॉप करत आला आहे, त्याला 7.5 ज्या वेळेला येते ना, त्यावेळेला असं नाही होणार की तो डायरेक्टली फेल होईल, पण तो सेकंड किंवा थर्ड येईल. तिथे त्याला शनी ते रिअलाईज करून देतो की यू आर नॉट द बेस्ट. ओ, म्हणजे 7.5मध्ये शनी तुम्हाला रियालिटी चेक देतो. रियालिटी चेक देतो. आणि आपण बघतो हे आपल्या आजूबाजूला, आपण बघतो, नाही तो खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होता यार, नाही तो ओव्हर कॉन्फिडन्समध्येच गेला. आता ओव्हर कॉन्फिडन्समध्ये व्यक्ती डायरेक्ट फेल नाही होत, इगो ब्रेकिंग आहे म्हणजे. हां. तर पहिल्या 2.5 वर्षामध्ये शनी काय करतो की तुम्हाला ज्या ज्या गोष्टींचं घमेंड आहे ना, त्या सगळ्या ठिकाणी तो तुम्हाला सेटबॅक्स देतो. हो. मग काय करतो तो की मधल्या 2.5 वर्ष, जे दुसरे 2.5 वर्ष असतात, त्याच्यात तो तुम्हाला, आता या गोष्टी तुमच्यापासून गेल्यात, तुमच्याकडे पैसा होता, तुम्हाला बिझनेसमध्ये सेटबॅक लागला, आता तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त ते नाही आहे तुमच्याकडं, जीवन जगून बघा. हे 2.5 वर्ष तुझा ऑलवेज फर्स्ट नंबर येत होता, आज तुझा सेकंड आला तर तुला एवढं नाराजी झाली. जे लोक फेल होतात त्यांचं काय, ते कसं दिवस काढत असतील, त्याचा तो दृष्टिकोन तो शनी बदलवतो त्या 2.5 वर्षामध्ये. लोकांमध्ये ते सर्व येतं, ते भूतदया, सगळं, प्राणीमात्रांवर प्रेम करा, लोकांशी प्रेमाने वागा, ते सगळं त्या 2.5 वर्षामध्ये तो शनी तो शिकवतो, तो जमिनीवर आणतो, पूर्ण जमिनीवर आणतो. आणि नंतरच्या 2.5 वर्षामध्ये मग तो काय करतो की त्या व्यक्ती तो पूर्ण मॅच्युअर्ड त्या लेवलला आणतो, त्याला शेवटच्या 2.5 वर्षामध्ये त्याला सगळं कळतं, काय प्लस आहे, काय मायनस आहे, कसं वागायचंय, काय चांगलं असतं, काय वाईट असतं, सगळं त्याला कळतं. आणि शेवटच्या 2.5 वर्षामध्ये मग तो सेटल करतो त्या व्यक्तीला परत. तर बेसिकली 7.5ची जी फेज असते ना, ही लाईफमध्ये, आणि ती प्रत्येकाच्या लाईफमध्ये 30 वर्षानंतर येते परत एकदा. तर आपण असं म्हणू शकतो की दर 30 वर्षानंतर माणसाला सुधारण्याची आवश्यकता असते, संधी दिली जाते की परत तुम्ही 30 वर्षानंतर तुमच्यामध्ये करेक्शन्स करावे लागतात. 30 वर्षांमध्ये साधारणतः 7.5 2 वेळा प्रत्येकाच्या आयुष्यात येते. तर ते एक चांगला फेज असतो. आणि हां, पण आता मी जे म्हणलं ना की प्रॉब्लेम ह्याच्यात काय असतं ना, की आपण एखाद्याला अरे अभ्यास कर रे, नाही ते होत. मग ते जे आपण म्हणतो शनीचं, ते काठी मारूनच शिकवतो, तो डायरेक्ट सेटबॅक देणार आणि मग तुम्हाला हे करणार. तर 7.5मध्ये ना आपण आहे ना एक निग्लिजन्स आपण म्हणतो ना, तो टाळायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीमध्ये आपण ओव्हर कॉन्फिडंट नसायला पाहिजे. आणि शनी जो आहे ना, एक विश्वास असायला पाहिजे आपल्याला की 7.5 आहे, शनी जे काही करेल ते माझ्यासाठी चांगलं करेल. तुम्ही त्याच्यासोबत जा, त्याला टाळायचा प्रयत्न करताल ना तर खूप डिफिकल्ट होईल. मी एक उदाहरण सांगतो. माझा कलिग, म्हणजे 2015ची गोष्ट आहे ती.
2015मध्ये त्याने मला त्याची कुंडली वगैरे दाखवली आणि मग मी त्याला सांगितलं, यार आता 7:30 चालू होणार आहे, तुझं हे सगळं असं आहे. तो घाबरला की, आणि मी त्याला सांगितलं की तू लिहून ठेवशील, हे 7.5 वर्ष तुझ्यासाठी टर्निंग पॉईंट असतील. त्याच्या कुंडलीमध्ये शनी स्वराशीचा होता परत. तर तो मला म्हटला, यार नाही यार, तू असं सांगतोय पण नाही मला वाटत आहे, कारण गोष्टी थोड्याशा चेंज व्हायला चालू झाल्यात. म्हणलं काय आहे? घाबरला आणि नाही म्हणलं काय नाही, म्हणे ऑफिसमध्ये पॉलिटिक्स वाढलंय. बरं मग नाही, मला मुंबई सोडावी लागणार असं मला दिसतंय. तर म्हणलं मग तुझा काय विचार आहे? नाही मला असं वाटतंय की नाही, मला हे नाही होणार. तर म्हणलं मग तू एक काम कर, तू कंपनीशी बोल की, म्हणलं तुला ते ऑफर काय देत आहे? तर म्हणे मला सांगताय अहमदाबाद जावं लागेल, माझं इथं सेटल आहे, फॅमिली सेटल आहे, रुटीन फिक्स आहे, मुलं शिकतायत, मी नाही जाऊ शकत. मग मी त्याला म्हटलं की तू त्यांना नाही म्हण एकदा, काय म्हणतायत बघ. याने नाही म्हटलं की त्यांनी त्याला अजून एक ऑफर दिली की आम्ही तुम्हाला सॅलरीमध्ये 15% हाईक देऊ, तुम्ही अहमदाबादला जा. तर शनीचं जे हे असतं ना, तो तुम्हाला ज्या वेळेला कुणीकडे तरी एक डिसबॅलन्स करतो ना, त्याच वेळेला तो कुठे ना कुठे तुम्हाला अपॉर्च्युनिटी पण देतो. याने ती अपॉर्च्युनिटी ग्रॅब केली. हा तिकडे गेला, ब्रांच मॅनेजर झाला, वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी आली, लोक नवीन, एरिया नवीन, फॅमिली दुसरीकडे, विकेंडला इथे यायचं, परत मंडेला तिकडे जायचं, वर्किंग आवर्स वाढले, हे सगळं झालं. पण सायमल्टेनियसली त्याच्यावरची रिस्पॉन्सिबिलिटी वाढली, तो वेगळ्या यानी ग्रो होत गेला. त्या 7.5 वर्षात काय असतं की शनी जो आहे ना, आणि त्याला नंतर 3 वर्षानंतर 2-3 वर्षांनी त्याने मला सांगितलं, यार मी खरोखर मुंबईत 9 to 6च्या जॉब आणि फॅमिली आणि ह्याच्यात अडकून बसलेलो होतो 5 वर्षापासून 7 वर्षापासून. या पिरियडमध्ये मी खूप पुढे गेलो. आणि तो जो 7.5 वर्षामध्ये शनी तुम्हाला त्या पोझिशनला नेतो की तिथून पुढचे 30 वर्ष तुम्हाला लोक हलवू नाही शकणार, तुम्हाला त्या पोझिशनला नेऊन सोडतो तो. म्हणजे ते सांगितलं ना मी अगोदर आहे की प्रोजेक्ट्स चांगले मिळतील तुम्हाला, अपॉर्च्युनिटीज मिळतील, पण सपोर्टिंग सिस्टम तो काढून घेईल तुमची. आता तो इथे होता, इथे काय की त्याचे ठरलेले हे सबऑर्डिनेट्स आहेत, हे लोक मला रिपोर्ट करतात, हे करतात. तुमची ती जी सपोर्ट सिस्टम होती ती निघून गेली की अरे यार मी आज 2 तास लेट येणार, तू थोडं बघून घे. तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर ते नाही आहे, तुम्हाला 2 तास नाही, तुम्हाला अर्धा तास अगोदर जाणं आहे तिथे. तर तो तुमची रिअल कॅपॅसिटी दाखवतो की ही तुमची कॅपॅसिटी होती, पण ते रिअलाईज व्हायला 7.5 वर्ष जातात आणि तो पिरियड मग स्ट्रगलिंग असतो. 7.5 वर्ष लागतात कळायला की ही माझी कॅपॅसिटी होती. मग 2025 साली म्हणजे राशीनुसार ठरतं का 7.5 कुठल्या राशीला आहे वगैरे? हो, चंद्र राशीनुसार ते ठरतं. नाही म्हणजे मग 2025 मध्ये कोणत्या ह्या राशी 7.5 शिरणार आहेत? हो, आता कसं आहे ना, कुंभला जो आहे तो शेवटचा टप्पा असेल, मीनला जो आहे तो मधला टप्पा असेल आणि मेषला जो आहे तो पहिला टप्पा सुरू होत आहे, त्यांना सुरू होतोय. राशी मेष राशीवाल्यांसाठी हा पहिला टप्पा असणार आहे. पण त्यांच्यासाठी एक खूप चांगलं आहे की त्यांचा राशीचा जो स्वामी आहे ह्या वर्षावर अधिपत्य त्याचं आहे, तर ते चांगलं आहे. आणि फर्स्ट फेज आहे, म्हणजे मी तर असं सांगेल की आता मेषनी तयार व्हायचे पुढच्या 7.5 वर्षांसाठी, लाईफच्या अचिव्हमेंटसाठी तयार व्हायचे, घाबरून नाही जायचे. त्यांनी तयार व्हायचं आहे की आता मला जे आहे ते आता मला पळायचं आहे. त्यांनी तयारी करायची. आता माझा आता जो काही आरामाचा पिरियड होता तो संपला आहे, मला आता माझी कॅपॅसिटी दाखवून देण्याची ही वेळ आहे. तर त्यांनी निग्लिजन्स टाळावा. आतापर्यंत माणूस ज्या फ्लोमध्ये ते होते तो त्यांना गिअर चेंज करावा लागेल त्यांना. मग आता आपण जेव्हा 2025 साल बघतो तेव्हा आपल्या देशामध्ये सुद्धा प्रचंड राजकीय घडामोडी घडत आहेत, आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत. तर भारतासाठी हे वर्ष कसं, कारण आपण इतकी आता आर्थिक प्रगती केलेली आहे आणि मोदींच्या नेतृत्वाखाली आपण आता विश्वगुरू बनणार आहोत. तर भारतासाठी एक साधारण 2025 कसं असेल आणि महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय घडामोडी बघता सरकार स्थिर राहील का? कारण त्यानुसारच सगळं ठरतं नाही का? हो हो हो. आपण अगोदर भारताविषयी बोलूयात.
भारतासाठी म्हणजे 2025 हे वर्ष इतकं चांगलं असणार आहे की आपण आर्थिक महासत्ता होण्याकडे आता आपण म्हणजे अग्रेसर होत आहोत, पुढे जाणार आहोत. यासोबतच अमेरिकेत सुद्धा तिकडे जे डोनाल्ड ट्रम्प म्हणजे जर नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं जर का आपण कुंडली जर पाहिल्या या दोघांच्याही, दोघेही खूप अग्रेसिव्ह आहेत. पण ज्या वेळेला तुम्ही असं पण बघा, दोन अग्रेसिव्ह लोक ज्या वेळेला आहे ना समोर येतात ना, ते दोघे ॲडजस्टमेंट करतात. तर भारत आणि अमेरिका ह्यांच्यात बरेचसे आता असे व्यवहार होतील की जे भारतासाठी खूप बेनिफिशियल असणार आहेत. आणि म्हणजे मी काल का परवाच पेपरला पण वाचलं की ते H1B विजासाठीच्या बऱ्याचशा नियम अटी आता शिथिल करण्यात आल्यात ऑलरेडी. तर लोकांसाठी ऑपॉर्च्युनिटीज वाढणार आहेत. गव्हर्नमेंट ऑलरेडी स्थिर राहणार आहे आणि मंगळ आहे. जरी बाहेर काही वॉरच्या परिस्थिती थोड्याफार बनणार आहेत, पण त्याचा परिणाम भारतावर काही होणार नाही आहे. भारतातलं गव्हर्नमेंट पण स्थिर राहणार आहे. आर्थिक परिस्थितीसुद्धा भारताची जी आहे ती चांगली राहणार आहे. म्हणजे जर आपण शेअर मार्केट वगैरे हे जरी पाहिलं तरी तेही चांगलं चालणार आहे. म्हणजे आता यावर्षी अपडाऊन्स असतील, इन्व्हेस्टमेंट केला तरी चालतील, शेअर्समध्ये, म्युच्युअल फंड्समध्ये करू वगैरे. शकतात, बिलकुल करू असं शकतात. कुठल्या राशींनी असं काही नाही, सगळ्यांनी जनरली म्हणजे स्पेसिफिकली करावं कुणी असं जर विचार केला तर कुंभवाल्यांनी जरूर करावं. कारण त्यांच्यासाठी जे आहे तो त्यांच्या म्हणजे धनस्थानी किंवा सेविंग्सच्या स्थानीच तो जाणार आहे. आणि शेअर मार्केटचं सिग्निफिकेटर पण आहे शनी, तर त्यानुसार पण चांगलं हे आहे, त्यांनी तर जरूर करावं. मेषवाल्यांनी थोडेसे इन्व्हेस्टमेंट स्वतःच्या नावावर टाळाव्यात. मेष झालं, वृश्चिक झालं, ह्यांनी स्वतःच्या नावावर न करता आपल्या फॅमिली मेंबर्सच्या वगैरे त्यांच्या नावावर, म्हणजे ते पण मेष वृश्चिकवाले नसावेत, दुसऱ्या राशीचे आहेत, त्यांनी केलं तरी चालेल. तर आर्थिक लेवलवर भारत महासत्ता बनण्याच्या दिशेने म्हणजे पुढे आपली आगेकूच चालू ठेवेल. महाराष्ट्रातलं जर बोलायचं झालं तर जे मागच्या 5 वर्षात ज्या घडामोडी घडल्या तशी काहीही परिस्थिती आता असणार नाही आहे. म्हणजे अगदी आपण जर म्हणलं की देवेंद्र फडणवीसजींना अजित पवार यांनी साथ नाही दिली काय, किंवा आपले जे जुने मुख्यमंत्री होते त्यांनी पण साथ नाही दिली, तरीही गव्हर्नमेंट पडणार नाही किंवा गव्हर्नमेंटमध्ये काहीही बदल होणार नाहीत. कारण की फडणवीसजींची जरी कुंडली तुम्ही पाहिली तर त्यांच्यासाठी सध्या म्हणजे कुंडली इतकी बलवत्तर चालू आहे. आणि मंगळ तो सेनापती जो आहे त्याचं अभिराज्य आहे त्याच्यावर सध्या, तर त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि एक गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये भरपूर आर्थिक उलाढाली वाढतील आता, जे की मागच्या 5 वर्षात आपल्याला थोडासा सेटबॅक जाणवत होता. कारण की गव्हर्नमेंट स्थिर नव्हतं, तर इन्व्हेस्टरच घाबरलेला होता मुळात. आता ती परिस्थिती नसणार आहे. तर महाराष्ट्र पण एका वेगळ्या दिशेनं आता पुढे जाईल. आणि हे सरकार 5 वर्ष पूर्ण करेल, देवेंद्रजींच्या लिडरशिप खाली 5 वर्ष पूर्ण करेल. हो. आणि दुसरा एक प्रश्न सतत भेडसावतो, हे वर्ल्ड वॉर 3 होणार का? कारण सारखी आपण बघतो रशिया युक्रेन चालू होतं, आता सिरियावर हल्ला झाला, इस्रायलमध्ये अशांतता आहे, तर होणार का? म्हणजे हे जे युद्ध प्रकरण चालू झालं आहे सगळीकडे, ते कितपत शमेल किंवा काय? बघा, आपण जे युद्ध जे आहेत ना ते यावर्षी पण थोड्याफार प्रमाणात, थोड्या अधिक प्रमाणात चालू राहतील. कुठल्या, मिडल ईस्टमध्ये का कुठे? युक्रेनचं हे चालूच राहणार आहे. मिडल ईस्ट पण थोडं म्हणजे अस्थिर राहणार आहे, तिकडची अस्थिरता कंटिन्यू राहणार आहे. पण जर तुम्ही हे पाहिलं तर याला जी कारणं असतील ना, हे गेल्या सरत्या वर्षातले कारणं असतील. म्हणजे त्यांना तो सेटल होण्याचा वेळ लागणार आहे अजूनही. पण हे जे 2 लीडर्स आपण जे म्हणतो ना, नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प, हे 2 जे अग्रेसिव्ह लीडर्स आहेत ना, त्याच्यामुळे कोल्ड वॉर जास्त होतील. लोक डायरेक्टली धाडस नाही करू शकणार, किंवा पाकिस्तान डायरेक्टली भारतावर आक्रमण करायचं धाडस नाही करू शकणार, किंवा
अमेरिकेच्या म्हणजे अमेरिकेची भारताला साथ असेल, त्यामुळे चायना पण भारतावर आक्रमण करायचं तसे प्रयत्न सध्या 2025मध्ये तरी नसणार आहेत. 2025 जे आहे ते सर्व दृष्टीनं सुखसोयी सगळं समृद्धीवालं असं ते वर्ष राहील पण आता सर्वांसाठी. बांगलादेशकडनं पण आपल्याला भीती आहे. हो, पण ते सुद्धा म्हणजे जे आहे मी सांगितलं ना की एक म्हणजे नरेंद्र मोदींची जी पॉवर आहे ना, त्या पॉवरमुळे इतर ठिकाणचे जे लोक आहेत ना, ते डायरेक्ट म्हणजे धाडस करू नाही शकणार आपल्यावर आक्रमण करण्यासाठीचं. त्याच्यामुळे त्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या कोल्ड वॉरमध्येच म्हणजे राहतील. लोक प्रयत्न करायचा हे करतील, बारीक सारीक बारीक सारीक काहीतरी काड्या त्या चालू राहतील, पण फार मोठ्या लेवलवर असं काही 2025मध्ये तरी दिसत नाही. आता तुम्ही सतत म्हणताय की ज्योतिषशास्त्र आहे, कुंडली आहे आणि शेवटी कर्म आहे आपलं. हो, पण तरीसुद्धा जेव्हा आपण प्रॉमिनंट पर्सनॅलिटीज बघतो, म्हणजे फिल्म स्टार्स म्हणा, क्रिकेटर्स म्हणा किंवा इंडस्ट्रियलिस्ट, प्रत्येकजण कशावर तरी विश्वास ठेवतो. म्हणजे कोणी खडे घातलेले असतात, कोणी पूजा अर्चा करत असतं. तर त्याविषयी तुमचा काय अनुभव आहे? आता खडे बघा, माझ्या हातात तर अजून काहीही नाही आहे. खड्यांचं म्हणजे हे काय आहे, आपल्या बॉडीमध्ये 5 तत्व आहेत: पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश. आणि हे 5 तत्व आपल्याला जर निसर्गातून म्हणजे मिळू शकतात. एक आहे प्राणी. तुम्ही बरेचसे सेलिब्रिटी हेही पाहिले असतील की ते काय करतात की म्हणजे कुत्रे, डॉग्स त्यांच्या गाडीमध्ये असतात किंवा कुठेतरी ते घेऊन जातात. ह्यांना पण बऱ्याचशा असं ॲस्ट्रॉलॉजर्सनं सांगितलेलं असतं हे की म्हणजे प्राणी पाळा असं. कोण असं करतं? मला वाटतं ईशा चक्रवर्ती जी आहे तिला तुम्ही पाहिलं असेल तर ती बऱ्याच ठिकाणी, किंवा मलायका अरोरा ही पण जिममध्ये वगैरे पण जाते, तर ती कुत्र्याला वगैरे कधी कुठेतरी सोबत असते. कारण काय आहे म्हणजे, किंवा आपण जे बऱ्याच वेळेला म्हणतो ना की गाईला आपण म्हणजे पोळी चारली पाहिजे, तर ह्याचं लॉजिक काय आहे ना की तुमच्या त्या गाईला स्पर्श व्हायला पाहिजे. त्या प्राणीमात्रांमध्ये हे 5 तत्व आहेत, आपल्यात आहेत, आणि तिसरे जे आहे ते स्टोन्समध्ये आहे. पण प्रत्येक व्यक्ती आता प्राणीमात्रांना आपल्या गळ्यात घेऊन फिरू नाही शकत. म्हणून मग काय की त्याच्यावर एक दुसरा उपाय आहे, स्टोन्स. आता हे स्टोन्सचं ह्याच्यामध्ये बरंच मिथ आहे. एक तर जो ग्रह तुमच्यासाठी अनिष्ट आहे त्याचा स्टोन कधीच घातला नाही पाहिजे. आता लोकांना काय वाटतं, माझ्यासाठी शनी अनिष्ट आहे तर मग मी नीलम घालून घेतो म्हणजे तो माझ्यासाठी फेवरेबल होऊन जाईल. असं कधीच होत नाही. तुमच्यासाठी एखादा ग्रह अनिष्ट असेल तर त्याचं तत्व हे तुमच्यासाठी निगेटिव्हच राहणार आहे. आपण जर त्याच याचं रत्न घातलं तर ती जी निसर्गातली जी निगेटिव्हिटी आहे ती आपण आपल्याकडे अजून जास्त आकर्षित करतो. त्याच्यामुळे रत्न जे आहे, स्टोन जे आहे, ते लग्नेश, पंचमेश, नवमेश यांचे घालायला पाहिजेत. आणि स्टोन जे आहे, जसं आता तुम्ही पाहिलं असेल सलमान खान, तो एक ते फिरोजा नावाचं काहीतरी त्याच्या हातामध्ये ब्ल्यू कलरचं, फिरोजा कलरचं एक ते ब्रासलेट घालत असतो. आणि ते बघून हजारो मुलं त्या तशा प्रकारचं घालतात. आता सलमान खान मला वाटतं 10-15 वर्षापासून तरी ते घालतोय तो. मग ते 10-15 वर्षात तरी सगळे मूवी हिट तर नाही गेले, त्यालाही अपडाऊन्स आले. तर हे स्टोन्स जे आहे ना, हे काम केव्हा काय, हे तुमचा जो चांगला पिरियड असतो ना त्याला ॲक्सेलरेट करतात. तुमचा डाऊनफॉल असेल ना त्याला स्टोन काहीही नाही करू शकत. जो चांगला म्हणजे जे तुम्हाला 100% मिळणार आहे ते 110-115% पण स्टोन नेऊ शकतात. पण जो डाऊनफॉल असेल त्याला कुठलेही म्हणजे स्टोन्स वगैरे ते काही काम नाही करू शकत. तुम्ही पाहिलं असेल अमिताभ बच्चन, ते पण एक नीलम असतो त्यांच्या हातात. तर हे लोक वर्षानुवर्ष एकच घालत असतात. हे ग्रह केव्हा म्हणजे स्टोन केव्हा काम करतात, त्या पर्टिक्युलर ग्रहाची त्यावेळेला अंतर्दशा चालू असते तुम्हाला, त्यावेळेला ते जे तुम्ही घालता तर तो फेज तुमच्यासाठी चांगला जातो. मग तेवढा फेज तो चांगला करतो. नंतर तो स्टोन असेल जरी तुमच्या हातात तरी तो तुमच्यासाठी काही काम करत नाही. त्याच्यामुळे
स्टोन्स सायन्स आहे, ते घालू शकतो आपण, घालायला पण हरकत नाही आहे. फक्त तो तुमचा चांगल्या पिरियडला अजून चांगलं करू शकतो. आता ॲस्ट्रॉलॉजीमध्ये म्हणजे ह्याचं सगळ्यात मोठी गंमतच अशी आहे ना, की लोक ॲस्ट्रॉलॉजरकडे जातात केव्हा, ज्यावेळेला ते काहीतरी त्रासात असतात आणि त्यावेळेला ते एक्सपेक्ट करत असतात की मला आज गुरुजींनी अमुक अमुक काहीतरी स्टोन दिला पाहिजे. पण तो सगळ्यात म्हणजे बॅड टाईम आहे स्टोन घालण्यासाठी. ज्यावेळेला तुम्ही मानसिक, आर्थिक, शारीरिकदृष्ट्या स्वतःला म्हणजे चांगलं फील नाही करत आहात, त्या पिरियडमध्ये तुम्ही स्टोन नाही घालायचं आहे. कारण स्टोन तेव्हा काम करणारच नाही आहे. आणि असं जर असलं असतं तर लोकांनी काय प्रॉब्लेम आहे बघा, स्टोन घाला, प्रॉब्लेम रिझॉल्व. पण अशी परिस्थिती नाही आहे. प्रॉब्लेम्स आणि ज्योतिषकारांनाही म्हणजे आमच्यासारख्या लोकांना सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत लाईफमध्ये, त्याच्यासह आम्ही पण जगतो. तर प्रॉब्लेम्स हे असतात, स्टोन्स हे काम करतात. पण आणि बरेचसे काय ना, की आजच्या डेटला काय ना, बऱ्याच लोकांना 10 बोटं पण कमी पडायला लागली. काही लोकांना आणखी पण वाटतं की ह्याच्या व्यतिरिक्त पण आम्हाला आणखी काही स्टोन्स द्या, की ह्याच्यामुळे, कारण आता हा स्टोन काम नाही करत हो, मग आता दुसरा द्या. कारण तो तसं काम करणार नाही आहे. आपल्याला ते समजून घेतलं पाहिजे की त्या ग्रहाची, ज्या ग्रहाचा तुम्ही स्टोन घालणार आहात त्याची तुम्हाला अंतर्दशा असेल तेव्हाच तो काम करणार आहे. आता आपण मोठ्या पर्सनॅलिटीजबद्दल बोलतोय, म्हणजे आता एखाद्या क्रिकेटरची कारकीर्द ती किती दिवस चालणार किंवा असे असे तुम्ही उत्तर देऊ शकता का? म्हणजे विराट कोहली किती वर्ष अजून क्रिकेट खेळणार, तर हे तुम्हाला ठोकताळे सांगता येतात का? कारण लोकांना भयंकर इंटरेस्ट असतो. हो, आपण ठोकताळे म्हणजे आता विराट कोहलीची जर माझ्याकडे एक्झॅक्ट डेट ऑफ बर्थ आणि टाईम आणि सगळे असले असते तर मी तर अगदी या पॉडकास्टमध्ये सांगून दिलं असतं की यांची रिटायरमेंट एज काय आहे. पण आपल्याकडं जे सध्या त्यांचं जे काही अवेलेबल आहे सोशल मीडियामध्ये वगैरे, जी डेट आणि जे अवेलेबल आहे त्यानुसार जर आपण सांगितलं तर विराट कोहली 2025मध्ये तरी रिटायरमेंट घेईल असं वाटत नाही आहे. आणि आणखी एक सांगतो, हे जेवढे स्पोर्ट्स पर्सन्स असतात ना, किंवा आर्मी, नेव्ही अशा ठिकाणी जे लोक काम करतात ना, त्यांचा मंगळ जो असतो ना हा खूप पॉवरफुल असतो. कारण मंगळ म्हणजे ऊर्जा. या लोकांना ऊर्जा अधिक लागते, खेळायला जे ऊर्जा लागते ती असते तेव्हाच ते त्या लेवलला जाऊ शकतात. तर आणि हे वर्ष जे आहे ते मंगळाचं आहे, त्याच्यामुळे त्याची कारकीर्दसुद्धा बहरेल 2025मध्ये. जे आपण म्हणतो ना, एखादा दिवा विझण्यापूर्वी तो जास्त फडफडतो, त्या टाईप विराट कोहलीचं 2025 असेल. 2025मध्ये तरी रिटायरमेंट नाही आहे. ज्या ती डॉक्युमेंटरी काय म्हणजे जे डेट ऑफ बर्थ आपल्याकडे आता सोशल मीडियामध्ये अवेलेबल आहे त्यानुसार आपण सांगतोय. पण 2025मध्ये तरी रिटायरमेंट वाटत नाही आहे. तर मध्ये एक कॉन्ट्रोवर्सी झालेली, म्हणजे बऱ्याच बॉलिवूड स्टार्सची ना लग्न झाली की लगेच सगळे ज्योतिषी, तुम्ही ऐकलीच असेल मी कोणाबद्दल मी बोलते ते, की यांचा डिवोर्सच होईल लगेच वगैरे असं सांगितलं होतं. तर ते असं खरंच सांगणं योग्य आहे का सोशल मीडियावर? मी त्यांचं लग्न होत असतो दुसऱ्या दिवशी सांगितलं ज्योतिषांनी की ह्यांचा पुढच्या वर्षी डिवोर्स होणार. मला कळलं असेल मी कोणाबद्दल बोलते. मला वाटतं तुम्ही ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चनचं जे सध्या चालू आहे त्याचं बोलतायत. नाही, ते तुम्ही सांगाच, पण हां सोनाक्षी सिन्हाबद्दल चालू होतं मध्ये सोशल मीडियामध्ये. हां, आता हे कसं आहे ना, आपण जर असं म्हणू तर सोनाक्षी सिन्हा आणि त्यांनी जे काही म्हणजे लग्न केलं, त्यांनी एखाद्या ज्योतिषकाराला त्यांनी पण दाखवलेलं असेल आमचं लग्न जुळेल की नाही जुळेल. त्याने हो सांगितलं असेल तेव्हा हे पुढे गेले असतील. पण हे जे असतं ना, की मी तुम्हाला आधी पण सांगितलं की ह्यांचा घटस्फोट होईल की नाही हे ज्योतिषाने म्हणजे त्याचं उत्तर ज्योतिषशास्त्रात नाहीच आहे. बेसिकली त्यांनी जर ॲडजस्टमेंट करत चालवलं तर ते आयुष्यभरही चालेल, आणि ॲडजस्टमेंट नाहीच करायचं ठरवलं तर ते उद्याही ते तोडू शकतात. त्याच्यामुळे घटस्फोट तर म्हणजे ज्योतिषशास्त्रानं बघायचा विषयच नाही आहे तो. आणि बाकी मी जे आता तुम्ही सांगितलं की ऐश्वर्या राय किंवा अभिषेक बच्चन ह्यांचंही सोशल मीडियामध्ये बऱ्याच अफवा होत्या, खरं आहे अजूनही माहिती नाही आहे आपल्याला. पण त्याच्याबद्दलचं एक स्टोरी म्हणजे ज्यावेळेला ह्यांचं लग्न झालं होतं त्यावेळेला ते म्हणायचे की ऐश्वर्या राय काहीतरी तिचा मंगळ आहे, तिला मंगळाचा दोष आहे असं, मांगलिक आहे म्हणायचे. आणि मग त्यानुसार तिचं काहीतरी अगोदर एका काहीतरी झाडासोबत
लग्न लावून देण्यात आलं, तुळशीसोबत. तुळशीसोबत लग्न लावलं. आणि मग आता तिचा म्हणजे योग जो होता, मंगळ दोष, तो नाहीसा झाला. हम्म. बेसिकली मांगलिक दोष जो म्हणतो ना आपण, तो मंगळाने तयार होणारा एक दोष आहे. मंगळाची एक प्लॅनेटरी पोझिशन असते, म्हणजे मंगळ 1ल्या, 4थ्या, 7व्या, 8व्या किंवा 12व्या स्थानी असेल तर त्या व्यक्तीला मांगलिक म्हणतात. आता मांगलिक दोष हा काय आहे? त्या व्यक्तीमध्ये ना अग्रेशन जास्त असतं, राग त्या व्यक्तीला अनावर होतो, राग असतो अधिक, कारण ऊर्जा अधिक आहे. मग ती योग्य ठिकाणी वापरल्या नाही जात. ती वापरल्या कुठे जाते? आपल्या लाईफ पार्टनरवर. कारण ह्या ज्या ठिकाणी मंगळ बसतो तिथून तो आयदर दृष्टी करतो किंवा त्या विवाह स्थानाला तो इन्फ्लुएन्स करतो. मग ती जी ऊर्जा आहे ती तिथे वापरल्या जाते. म्हणजे पूर्वी ना असं मुलीला मंगळ असला की लग्न जमायची नाही बघा, हो काही 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी. हो. ती त्यामुळेच का? हां, लोक घाबरायचे. कारण की काय ना, त्याच्यात लोकांनी असं सांगून दिलं होतं की दोघांपैकी एकाचा मृत्यू होणार असं केलं की. आणि ते बरेचसे बॉलिवूडमध्ये रेखाचं बद्दल असं बरंचसं झालेलं आहे. असं म्हणतात की अमिताभ बच्चन आणि रेखा ह्यांनी त्याच्यामुळेच लग्न नाही केलं. का ती मंगलिक आहे म्हणून? ती मांगलिक आहेत. आणि ते विनोद मेहरासोबत काहीतरी झालं पण होतं, मग त्याची डेथ पण झाली त्याच्यानंतर. तर हे जे आहे त्याचा एखाद्याचं लाईफशी काही संबंध नाही आहे. फक्त काय आहे की या दोघांपैकी जो कोणी मांगलिक व्यक्ती असेल ना, तो आपल्या म्हणजे जो पार्टनर असेल त्याच्यावर त्या शक्तीचा प्रयोग करेल. म्हणजे ती ऊर्जा जी आहे, मग त्यांचे ते खटके उडत राहणार किंवा हे गोष्टी होत राहणार. आणि मग त्याला काय आता म्हणतात की बाबा मांगलिक असेल तर मांगलिक सोबतच विवाह केला पाहिजे. पण मांगलिक हे फक्त स्त्रीच्या बाबतीत असतं, नाही, असं काही नाही. असं काही नाही. नाही, पुरुषाच्याही बाबतीत असतं. अच्छा. मांगलिक पुरुषही असतो, स्त्रीही असते, असं काही नाही आहे. दोन्ही पण असू शकतात. आता मी स्वतःच मांगलिक आहे, तर असं काही नाही आहे, ते असतात. तर अग्रेशन असतं त्या लोकांमध्ये. आणि त्या अग्रेशनमुळे काय होतं की तुमचं, आणि ह्याला एवढा इम्पॉर्टन्स का आहे? बेसिकली बघा, आता मी माझं अग्रेशन माझ्या कामाच्या ठिकाणी दाखवलं, फरक नाही पडत. मला 8 तास काम करायचं, घरी आल्यावर तू तेरे घर मैं मेरे घर, फरक नाही पडत. पण जिथं माझं सगळं आयुष्य आहे, जिथं माझी म्हणजे वाईफ, मग तिथून मुलं, नातेवाईक, सगळं लिंक जिथे आहे, तिथे जर का गोष्टी व्यवस्थित नसतील तर मग ते काय की तुमच्या पूर्ण लाईफवर इम्पॅक्ट त्याचा पडतो. म्हणून त्याला थोडंसं जास्त महत्त्व दिलेलं आहे. बाकी असं काही नाही आहे की मांगलिकचा विवाह. आता माझ्याकडे बरेचसे म्हणजे लोक येतात. मागच्या वर्षी म्हणजे मी माझ्या एका जुन्या कंपनीत होतो, तिथलच्या एका कलिगनं मला म्हणजे जनरल तो म्हणायचा कि सर मैं कभी चीज़ों को मानता नहीं हूँ. तो साउथ इंडियन होता. मैं ज़्यादा मानता नहीं हूँ, बट जहाँ पे मेरी बेटी की बात आती है ना, तब मुझे थोड़ा जानना है कि क्या है. क्योंकि हमने 1-2 एस्ट्रोलॉजर्स को दिखाया, उन्होंने कहा कि बेटी आपकी मांगलिक है तो आप लड़का भी मांगलिक वाला ही देखो. और उस चक्कर में अभी मैं 6 महीने हो गए, बोले मिल ही नहीं रहा है. क्योंकि जो मांगलिक लोग हैं वो भी बोलते कि लड़की मांगलिक है तो हमको नहीं चाहिए. तर मग मी त्याला म्हणलं की त्याला ते सांगितलं. तर माझ्याकडे ज्या पण वेळेला असे लोक येतात ना, त्यावेळेला मी काय करतो की मांगलिकचा नॉन मांगलिकशी विवाह शक्य आहे. त्यांचं व्यवस्थित जीवन म्हणजे वैवाहिक जीवन व्यवस्थित व्यतीत होतं. फक्त काय करायला पाहिजे की जो नॉन मांगलिक आहे ना, त्याचा गुरु आणि शुक्र हे 2 ग्रह आपण बघायला पाहिजे. आता गुरु कशामुळे? तर गुरुमध्ये पेशन्स आहेत. आणि गुरुमध्ये म्हणजे बघा, आपल्या टीचरनं आपल्याला 1+1 किती वेळ शिकवलं, 1+1 2, त्यांना कधीही म्हणजे त्यांनी त्यांचे पेशन्स त्यांचे संपले नाही कधीच. तो मुलगा कितीही चुका करतो तरी ते पुन्हा शिकवतात ते. तर गुरुमध्ये पेशन्स आहेत. दुसरं काय? ट्रस्ट. आपल्या टीचरनं 1+1 2 होतात. आपण कधीही त्याचं म्हणजे कुणीकडं रिसर्च नाही केलं की 1+1 2 कसे होतात. त्यांनी सांगितलं, आम्ही घेतलं. आम्ही कधी रिसर्च नाही केला. किंवा जे लोक आहे ना बँकिंग वगैरे सेक्टरमध्ये काम करताना त्यांचा गुरु खूप चांगला असतो. म्हणजे आपण बघा, जातो बँकेत, एका
कागदावर लिहून देतो, पैसे देऊन टाकतो. किती विश्वास आहे आपला त्याच्यावर. आपण आपल्या त्या व्यक्तीला आपण ओळखत पण नसतो, पण त्याला देऊन टाकतो. आपण आपल्या कलिगला वगैरे जर 1 लाख रुपये द्यायचे तर काहीतरी बॉन्ड बनवतो, लिहून घेतो, कारण तिथे विश्वास नाही आहे. पण ते बँकिंग सेक्टरमधल्या त्या लोकांवर आपला विश्वास आहे. तर काय असतं की तो विश्वास, तो ट्रस्ट आणि पेशन्स हे गुरुमध्ये आहेत. आणि शुक्र म्हणजे लाईफचे जे काही आपण सेक्शुअल इंटिमेसी आणि हे जे म्हणतो ते शुक्र नाही आहेत. तर जो नॉन मांगलिक व्यक्ती आहे त्याचे गुरु आणि शुक्र हे 2 ग्रह जर चांगले असतील तर त्यांचा विवाह बिनधास्त करू शकतो आपण. त्यांचं लाईफ 100% चांगलं राहतं. कारण की काय होतं ना की हा जो मांगलिक व्यक्ती असतो, असं आपण समजूया की नवरा मांगलिक आहे आणि मुलगी जी आहे ती नॉन मांगलिक आहे. तर नवरा एखाद्या गोष्टीवरनं खूप चिडचिड करतो. आणि त्याची चिडचिड कशावरनंही होऊ शकते. घरात सामान असतं पडलंय आणि ती म्हणजे पराकोटीची चिडचिड आपण म्हणू. पण ती जी मुलगी असेल ती काय की तिच्यात पेशन्स आहेत. तिला हे माहिती आहे की नाही ठीक आहे, ती उलट असं हे करेल, नाही ठीक आहे, चुकलं, हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. आणि तो जो एक अर्ध्या तासाचा 1 तासाचा फेज निघून गेला ना की तो जो मांगलिक असतो ना त्यालाही रिअलाईज होतं ते की यार मी खूप जास्त रिॲक्ट केलं. आणि त्याच्यानंतर त्यांचा जो बॉन्ड आहे ना तो आणखी घट्ट होत जातो. त्याच्यामुळे मांगलिकचं नॉन मांगलिकसोबत विवाह म्हणजे लग्न संभव प्रॅक्टिकली फक्त हे 2 ग्रह आपण बघायला पाहिजेत आणि मग त्याला आपण गो अहेड देऊ शकतो. छान. आज आता इतकी सारी मला माहिती कळलेली आणि मला काय आवडलं माहिती आहे की तुम्ही त्याच्याबद्दलचे समज, त्याच्याबद्दलचे गैरसमज, म्हणजे नुसतेच आपले उपाय करायचे असं नव्हे, तर त्याचं खरं वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे तो तुम्ही खूप छान समजावून सांगितला. आणि मला असं वाटतं की उगीचच लोकांचा जो अंधविश्वास आहे तो ह्याच्यामधनं दूर होईल. की जसं आपण काळसर्पयोग म्हटलं की लगेच हे सगळं थोडंसं कमर्शियल पण झालेलं आहे. मग खडे घाला, ही पूजा अर्चा करा. तर त्यामुळे तुम्ही खरं म्हणजे काही बाबतीमध्ये म्हणजे तुम्ही ह्याचा अभ्यास केलेला आहे आणि तुम्ही मला असं वाटतं साधारण सगळ्यांचे डोळे उघडलेत की हे आहे, हे शास्त्र आहे, पण ते नीट समजून घ्या. अंधविश्वास दाखवू नका. हे तुम्ही जे खूप छान सांगितलं, मला स्वतःला खूप मजा आली. माझे पण काही कॉन्सेप्ट खूप क्लिअर झाले. तर भूषणजी तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि मला असं वाटतं परत तुम्हाला एकदा बोलवायला लागणार आहे. असे बरेच विषय आपल्याला डिस्कस करायचे आहेत, म्हणजे गुण कसे बघायचे, लग्न कसं जमवायचं वगैरे वगैरे. तर थँक्यू सो मच तुम्ही इकडे आलात आणि आम्हाला एवढी छान माहिती दिली त्याबद्दल. थँक्यू. तर प्रेक्षको, भूषणजींनी खरंच इतकं काही काही छान समजावून सांगितलं. आणि माझ्या मनात पण बरेच अशा शंका होत्या, कारण आपण जेव्हा ऐकतो ना त्यामुळे आपल्याला ते खरं वाटायला लागतं. आणि मला सगळ्यात त्यांचं काय आवडलं की त्यांनी ज्योतिष हे आहे पण म्हणजे योग आहे, पण तुम्ही जर कर्म केली नाहीत तर त्याप्रमाणे जर कर्म आणि योग हे दोन्ही साधून आलं तर तुमचं भविष्य घडेल. हे त्यांनी सांगितलं, ते मला फार आवडलं. तुम्हाला हा एपिसोड नक्की आवडला असेल आणि तुम्हाला त्याचा पुढच्या आयुष्यात उपयोगसुद्धा होईल. 2025 साल कसं जाणार आहे हे त्यांनी राशीनुसार सांगितलं, कोणती काळजी घ्यायची ते पण सांगितलेलं आहे. हा एपिसोड आवडला असेल तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.